फार अफाट, फार मोठा म्हणजे विषय आहे. आणि दोन प्रकार मुख्यतः पडतात व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग, म्हणजे फंडामेंटल आणि चार्टिंग किंवा टेक्निकल अनालिसिस. तर टेक्निकल बद्दल मला फारशी माहिती नाही आहे, पण फंडामेंटल थोडंफार गेल्या काही वर्षात शिकलोय. त्याबद्दल मी माहिती देण्याचा प्रयत्न केली. माझी थोडीशी ओळख करून द्यायची म्हणजे मी नागपूर युनिव्हर्सिटीचा केमिकल इंजिनियर आहे आणि IIT मुंबईमधून माझी पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आहे. 25 वर्ष मी ONGCत काम केलं आणि त्याच्यानंतर काही वर्ष एक ऑस्ट्रेलियन कंपनी आणि मिडल ईस्ट आणि अशा काही कंपन्यांमध्ये काम केलं. सध्या मी IIT मद्रासमध्ये एका कम्प्लिटली अनरिलेटेड टू माय प्रोफेशनल म्हणजे लिंग्विस्टिक्स प्रोजेक्टमध्ये काम करतोय. ऍक्च्युली भारत सरकारचा एक प्रोजेक्ट आहे, ज्याच्यात आपण जसं गुगल ट्रान्सलेट आजकाल सगळ्या भाषांमध्ये होतं, हिंदीत होतं, काही भारतीय भाषांमध्ये पण होतं आणि बाकी इंटरनॅशनल सगळं फ्रेंच हे स्पॅनिश, चायनीज सगळ्या याच्यात गुगल ट्रान्सलेट होतं. तर भारत सरकारने एक प्रोजेक्ट दिला IIT मद्रासला की सगळ्या रेकग्नाइज्ड भारतीय भाषा ज्या आहेत, 22 भाषा, म्हणजे राईट फ्रॉम तमिळ, तेलुगू, पंजाबी, सिंधी, मराठी, संथाली, आसामी, बोडो, या सगळ्या भाषांमध्ये एका भाषेतून दुसऱ्या भाषेत ट्रान्सलेट सहज करता आलं पाहिजे थ्रू अन ॲप. आणि पुढे जाऊन त्याचं ऑटोमॅटिक व्हॉइस रेकग्निशनचं पण हे चालू आहे की सगळ्या बोलीभाषा ज्या आहेत प्रत्येक प्रांतातल्या, जसं महाराष्ट्रात वराडी आहे, अहिराणी आहे, कोकणी आहे, या भाषांचं सुद्धा म्हणजे म्हणजे रेकग्नाइज करता आलं पाहिजेत ॲपला. आणि त्या ट्रान्सलेट किंवा ऑटोमॅटिक त्याचं व्हॉइस ट्रान्सलेशन जे आहे ते बाकीच्या भाषांमध्ये, आसामीजमध्ये, बोडोमध्ये, म्हणजे मी समजा काही मराठीत बोललो, शुद्ध मराठीत, किंवा काही मी वराडीमध्ये बोललो, तर ते आसामी माणसाला कळलं पाहिजे त्या ॲपच्या थ्रू. तर असा एक खूप छान प्रोजेक्ट आहे. नंदन निलेकणींनी याला 40 करोडची ग्रँट दिली आहे आणि भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे. तर त्याच्यावर मला संधी मिळते गेलं 1 वर्ष काम करायची. आपल्या ग्रुपमधले प्रसाद जोग पण माझे सहकारी आहेत या प्रोजेक्टमध्ये आणि खूप इंटरेस्टिंग आहे. प्रोफेशनल हे सोडून म्हणायचं झालं तर म्हणजे काही माझे छंद आहेत. ज्योतिषाचा छंद आहे, काही बरीच प्रगती त्यात झाली आहे, पण खूप अजून करायची आहे शेअर मार्केट प्रमाणेच. संगीताचा छंद आहे, स्पोर्ट्सचा छंद आहे, आणि इतक्यातच मी चारधाम ट्रेकिंग करून आलो. दॅट वॉज ऑल्सो व्हेरी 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 नाईस एक्सपिरियन्स. माझं वय 62 वर्ष आहे आणि सध्या मी ऑनलाईन म्हणजे जे IIT मद्रासचं काम करतो ते पार्ट टाइम ऑनलाईनचं करतो आणि बाकीच्या उरलेल्या वेळात हे सगळे छंद जोपासायचा माझा प्रयत्न असतो. मला वाटतं इतकी इंट्रोडक्शन पुरे होईल. सांगायचं झालं तर शेअर मार्केटमध्ये म्हणजे असेल जवळपास 92, 93, 94 पासून मी थोडं थोडं इन्व्हेस्ट करत होतो. पण बेसिकली खरं नॉलेज जे प्राप्त झालं हे गेल्या 4-5 वर्षाचं, जेव्हापासून मी ब्लॉग्स लिहायला सुरुवात केली आणि त्याच्यासाठी रिसर्च आणि त्याच्यासाठी बेसिकली तुम्ही काही लिहिता जेव्हा, तेव्हा तुमची थिंकिंग प्रोसेस स्ट्रीमलाईन होते, आपोआपच होते. म्हणजे त्या ब्लॉगचं बाकीचे किती वाचतात आणि त्यांना किती फायदा होतो हे मला नाही सांगता येणार, पण प्रत्यक्ष लिहिणाऱ्याला त्याचा खूपच फायदा होतो. म्हणजे थॉट प्रोसेस खूप क्लिअर होते आणि बऱ्याच गोष्टी त्या निमित्ताने बघितल्या जातात, नॉलेज वाढत जातं. तर खरं सांगायचं झालं तर स्टॉक मार्केटमध्ये मी खऱ्या अर्थाने सिरियसली गेल्या 4-5 वर्षातच आहे. त्याच्या आधी सगळं अंधारात तलवारी मारण्यासारखाच प्रकार होता की टिप मिळाली घेतलं किंवा काय विकलं, केव्हा विकायचं, काय घ्यायचं, काय कशाला काही पत्ता नीट, म्हणजे क्लॅरिटी कशातच नव्हती, जी आता थोडी थोडी यायला लागली. अजून बरंच काही शिकायचं आहे. म्हणजे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग मध्ये जे बाप लोक आहेत, फ्रॉम बेंजामिन ग्रॅहम, चार्ली मंगर, वॉरन बफेट, पीटर लिंच, हे सगळे म्हणतात की जसं तुम्हाला काय माहीत आहे हे हे तेवढं महत्वाचं नाहीये, तुम्हाला काय माहीत नाहीये हे तुम्हाला माहीत असणं फार महत्वाचं आहे. म्हणजे यू यू शुड नॉट लिव्ह युअर सर्कल ऑफ कॉन्फिडन्स, हे एक महत्वाचं तत्व त्याच्यात आहे की ज्याच्यात तुम्हाला कळतंय तिथेच तुम्ही करा. पण जे कम्प्लिटली अनरिलेटेड आहे किंवा ज्याच्यात तुम्हाला माहिती नाही त्याच्यात सडनली जाण्याचा प्रयत्न करू नका. हे एक एक व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग मध्ये एक महत्वाचं प्रिन्सिपल आहे. तर
बोलायचं झालं तर चार्टिंग म्हणजे टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस याच्यात एक महत्व, आपल्या ग्रुपवर बहुतेक टेक्निकल अनालिसिस वाले लोक आहेत आणि व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग किंवा लॉंग टर्म वाले लोक म्हणजे ऑफकोर्स मिक्स आहे. बरेच लोक पोझिशनल करतात आणि त्याच्यात चांगलं असेल तर त्याला होल्ड पण करतात. म्हणजे पण खरं म्हणजे याच्यात एक महत्व मला असं मला वाटतं, आय डोंट नो, कारण मला टेक्निकल अनालिसिस तेवढं माहित नाहीये, तर त्याच्यामुळे मला ते तसं एक्झॅक्ट कम्पॅरिझन नाही करता येणार. पण सिरियस वेल्थ क्रिएशन हे जे आहे, म्हणजे एखादी कंपनी आहे जी एव्हरी इज इट बाय 15% किंवा अं, जे वेल्थ क्रिएशन त्या कंपनीत होत आहे त्याच्यात पार्टिसिपेट करायचं झालं, ते वेल्थ क्रिएशन आपल्याला समजा म्हणजे ती वेल्थ, त्या वेल्थ आपल्याला पार्टिसिपंट व्हायचं असेल, भागीदार व्हायचं असेल, तर त्याच्यासाठी एक लॉंग टर्म व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग अप्रोच जो आहे तो आवश्यक आहे. त्याच्यात दुसरा ऍडव्हान्टेज असा की त्याला रोज वेळ नाही द्यावा लागत. म्हणजे बाकीचे तुम्हाला बऱ्याच गोष्टी करायच्या असतील अं, तर हार्डली तुम्हाला काही, म्हणजे एकदा तुम्ही एक अनालिसिस करून एखादा स्टॉक तुम्ही फायनलाइज केला की हा आता मला घ्यायचा आहे, आणि वन्स यू टेक इट यू नीड ओनली टू मॉनिटर क्वार्टरली और इयरली, सो सो ॲज टू बी शुअर की तुमचे इन्व्हेस्टमेंट रॅशनल्स जे आहेत, द इन्व्हेस्टमेंट लॉजिक और इन्व्हेस्टमेंट प्रिन्सिपल्स और इन्व्हेस्टमेंट रॅशनल दॅट यू हॅड कन्सिडर्ड while buying that share remain intact or remain as you expect them to play out. त्याच्यात जर काही वाकडं तिकडं झालं तरच काही करायची म्हणजे तुम्हाला पाळी येते. अदरवाईज यू जस्ट कीप ऑन होल्डिंग ॲज लॉंग एज इट इज अर्निंग गुड प्रॉफिट, इट इज हॅव्हिंग गुड ग्रोथ ऑफ रेव्हेन्यू, यू कॅन जस्ट होल्ड, कीप ऑन होल्डिंग द शेअर फॉर मे बी इवन लाईफ टाईम. वॉरन बफेट म्हणतो त्याप्रमाणे की मी जे शेअर घेतो ते मला कधी विकायचेच नसतात. पण असं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही. आता जसं मार्च 23 मध्ये खूप मोठा लो आला होता, तेव्हा काही शेअर्स घेण्याच्या परिस्थितीत होते. आणि आता लेटेस्ट एस्पेशली इन स्मॉल कॅप स्पेस इतकं जास्त हे झालेलं आहे की इवन व्हॅल्युएशन्सवर मी पण खूप शेअर्स पार्ट अनलोड केले. म्हणजे फंडामेंटली चांगले आहेत, मला ते ठेवायचे आहेत खूप लॉंग टर्म साठी, पण व्हॅल्युएशन इतकं जास्त झालंय की आय कॅन सी दॅट दीज व्हॅल्युएशन्स आर नॉट सस्टेनेबल एनी लॉंगर. देर हॅज टू बी अँड देर विल बी डेफिनेटली इन माय कन्व्हिक्शन अ गुड करेक्शन वेअर आय कॅन गेट अपॉर्च्युनिटीज टू अगेन बाय दोज शेअर्स ॲट लोअर प्राइसेस. आणि शेअर मार्केटमध्ये पैसे कमवायचे आहेत म्हणजे कधी कधी तुम्हाला थोडं तर विकायलाच पाहिजे, बिकॉज मनी इन हँड इज एव्हरीथिंग. पण अल्टिमेटली दोन म्हणजे अप्रोच मधला, टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस मधला अप्रोच किंवा इम्पॉर्टंट फॅक्टर मी असं म्हणेन की टेक्निकल अनालिसिस मध्ये प्राइस इज गॉड. व्हॉट व्हॉट द प्राइस शेअर इज ड्रिवन बाय टुडे, टुमॉरो, इन अ वीक, इन अ मंथ, that is most important for technical analysts, and they try to take advantage of those fluctuations to make money. वेअरएज व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग मध्ये हा एक खूप मोठा फरक आहे, इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे. देर इज अ डिफरन्स बिटवीन प्राइस अँड व्हॅल्यू. म्हणजे जसं साध्या एक उदाहरण द्यायचं झालं तर मला टीव्ही घ्यायचा आहे, मी बाजारात गेलो, मी सॅमसंगचा टीव्ही बघितला किंवा सोनीचा टीव्ही बघितला किंवा अजून काही टीव्ही बघितले. आय फाइंड दॅट सोनी टीव्ही इज ॲटलिस्ट 30% कॉस्टलियर दॅन सॅमसंग टीव्ही अँड ऑल अदर टीव्हीज विच आर अवेलेबल इन द मार्केट. नाउ आय नीड टू डिसाईड की एकतर मला म्हणजे याची व्हॅल्यू काय आहे. हे सोनीचा टीव्ही जो 30% मला जास्त प्राइस दाखवतोय, त्याचे जे फीचर्स आहेत किंवा त्याचं तो टीव्ही मला जे जे काही ऑफर करतोय इन टर्म्स ऑफ साऊंड, इन टर्म्स ऑफ पिक्चर, इन टर्म्स ऑफ अदर क्वालिटीज, त्याची व्हॅल्यू खरंच ह्या बाकी सॅमसंग आणि याच्यापेक्षा तेवढी जास्त आहे का? म्हणजे डिसाइडिंग द व्हॅल्यू ऑफ अ पर्टिक्युलर ऑब्जेक्ट इन अ मार्केट इज अ व्हेरी डिफिकल्ट टास्क रिअली. त्याचं म्हणजे क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह हे दोन्ही त्याच्यात आस्पेक्ट येतात. अँड ॲज यू गो फर्दर द क्वालिटेटिव्ह आस्पेक्ट विच इज बेसिकली मोर ऑफ अन आर्ट देन सायन्स, तो तो तुमचा जास्त जास्त थोडा थोडा डेव्हलप व्हायला हवा. की ही गोष्ट जी मी खरेदी करतोय
याची नक्की व्हॅल्यू काय आहे, या व्हॅल्यूला मी घेतो, म्हणजे ही व्हॅल्यू मला मिळते का त्याच्यात. आणि दुसरं प्रिन्सिपल म्हणजे एकदा तुम्ही ठरवलं की या गोष्टीची व्हॅल्यू इतकी आहे, या स्टॉकची व्हॅल्यू इतकी आहे, म्हणजे मे बी HDFC बँक और येस बँक और इवन फेडरल बँक किंवा असा कुठलाही शेअर, कॉस्मो फर्स्ट, कुठली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, फार्मा कंपनी, या सगळ्याची, या शेअरची इंट्रिन्सिक व्हॅल्यू काय आहे. आणि त्या इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या डिस्काउंटला तुम्हाला, सायझेबल डिस्काउंटला जेव्हा तुम्हाला तो स्टॉक मिळतो, तेव्हा तो घ्यायचा. आणि त्या इंट्रिन्सिक व्हॅल्यूला एक सायझेबल प्रीमियम जेव्हा मार्केट देईल, तेव्हा तो विकायचा. हे एक व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचं बेसिक प्रिन्सिपल आहे. म्हणजे याच्यात असं नाही की कधी घ्यायचं म्हणजे विकायचंच नाही, विकायचा डेफिनेटली, पण यू हॅव टू गेट अ गुड प्रीमियम टू द इंट्रिन्सिक व्हॅल्यू विच यू हॅव कॅल्क्युलेटेड फॉर दॅट पर्टिक्युलर स्टॉक. जशी आता करंट मार्केट कंडिशन्समध्ये बरेच स्टॉक्स आहेत ज्यांना, जे खूप जास्त प्रीमियमला कोट करतायत. म्हणजे आता विल कम टू द व्हॅल्युएशन पार्ट ऑफ दिस व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. पण म्हणजे काय काय पॅरामीटर्स आहेत, पण इम्पॉर्टंट त्याच्यात हे आहे की इंट्रिन्सिक व्हॅल्यू कशी डिसाईड करायची. तर विल गो इन टू द प्रेझेंटेशन आणि वन बाय वन विल लुक ॲट. त्याच्या आधी एक दोन छोट्या स्लाइड्स मी बनवल्या होत्या याच्यासाठी. वन इज रिटायरमेंट प्लॅनिंग आणि दुसरं इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज. हे दोन्ही प्रिलिमिनरी आहे, तुमच्यापैकी सगळ्यांना माहीतच असेल हे सगळं, पण जस्ट आय वुड लाईक टू टच अपॉन दोज इन केस पीपल हॅव नॉट गिवन इट ड्यू कन्सिडरेशन, विच रिअली इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर ह्या अशा दोन स्लाइड्स आहेत अँड रेस्ट ऑफ माय प्रेझेंटेशन इज ऑन व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. आणि मला काय माहित नाही याच्याबद्दल मला थोडंसं सांगावंसं वाटतं की आता मी जसं म्हणालो इंट्रिन्सिक व्हॅल्यू एखाद्या स्टॉकची डिटर्मिन करणं, इट्स अ व्हेरी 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 टफ थिंग. जसं मी एका माझ्या ब्लॉगमध्ये लिहिलं होतं की ज्योतिष आणि हे स्टॉक मार्केट याच्यात खूप सिमिलॅरिटीज आहेत. जसं कुंडलीमध्ये तुमची 12 घरं आहेत, त्याच्यात 12 राशी आहेत, 9 ग्रह आहेत, प्रत्येक ग्रहाचा एकमेकांवर दृष्टी आहे, प्रत्येक ग्रहाचा प्रत्येक राशीतला परिणाम वेगळा आहे, प्रत्येक ग्रहाचा प्रत्येक याच्यातला प्रत्येक घरातला परिणाम वेगळा आहे, स्थानातला, कुंडलीच्या स्थानातला परिणाम वेगळा आहे. मग त्याच्यानंतर ते खूप काही त्याच्यात गोष्टी येतात, जसं दशा येतात किंवा नवमांश येतात. तर इन्फायनाईट परम्युटेशन्स, कॉम्बिनेशन्स आणि पॉसिबिलिटीज येतात. त्याच्यातनं टू पिक द राईट कॉम्बिनेशन किंवा राईट काय नक्की होईल याचा अंदाज बांधायला एखाद्या ज्योतिषाला हजारो कुंडल्या बघाव्या लागतात. तेव्हा त्याला एक्सपिरियन्स मधून, अच्छा असं झालं होतं तर आता याच्यात असं व्हायची शक्यता आहे. त्याच्यातनं ही कॅन झिरो डाऊन ऑन पॉसिबिलिटीज विच माइट इव्हेंच्युअली प्ले आउट. तसंच स्टॉक मार्केटमध्ये देर आर थाउजंड्स ऑफ फॅक्टर्स इन्फ्लुएन्सिंग स्टॉक मार्केट. तर त्याच्यातनं प्रत्येक याच्यातनं आपल्याला या जंजाळातून वाट काढून खऱ्या म्हणजे जो रस्ता आपल्याला पैसे मिळवून देईल, त्या रस्त्याला लागणं हे एक एक्सपिरियन्सच काम आहे. म्हणजे बरेच वर्ष तुम्ही हे करत राहिलात तर पास्ट एक्सपिरियन्स मधून तुम्हाला कळेल की अच्छा असं झालं होतं, 2008च्या क्रायसिसमध्ये असं झालं होतं, 2004 .com क्रायसिसमध्ये असं झालं होतं, किंवा आता कोविड क्रायसिसमध्ये असं झालं होतं. आणि त्याच्यानंतर मार्केट कसं वाढलं होतं किंवा किती कमी झालं होतं, कुठल्या हाईटला पोहोचलं होतं, तेव्हा इकॉनॉमी काय होती, आता इकॉनॉमी काय, या सगळ्या गोष्टी अफेक्ट करत असतात मार्केटला. आणि आपण मार्केट कधीच प्रेडिक्ट करू शकत नाही. नो वन हॅज एव्हर प्रेडिक्टेड मार्केट करेक्टली अँड नो वन एव्हर विल रिअली. पण त्यातल्या त्यात म्हणजे इन्फॉर्म डिसिजन्स किंवा जे आपल्याला घ्यायचे असतील, तर त्या डिसिजनसाठी आपल्याला हे माहित असणं आवश्यक आहे की म्हणजे कुठल्या पॉसिबिलिटीज आपण त्याच्यात जास्तीत जास्त विचार करून त्या फ्रुटफुल होतील असं आपण बघू शकतो. दोन गोष्टी मला अजून, मी खूप शिकतोय आणि त्याच्यात मला अजून म्हणजे हवं तसं काहीच यश मिळालेलं नाही असं म्हणता येईल. म्हणजे वन इज डिसाइडिंग इंट्रिन्सिक व्हॅल्यू ऑफ अ स्टॉक. हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे. पण जसं एक तज्ज्ञ ज्योतिषी कुंडलीवर नजर टाकल्या टाकल्या त्याला कुंडलीचा अंदाज येतो, तसं ही मंडळी जी दादा मंडळी आहे, चार्ली चार्ली मंगरचं कोट आहे इनफॅक्ट, की मला बॅलन्स शीट, प्रॉफिट अँड लॉस आणि स्टेटमेंट बघितल्या बघितल्या मला अंदाज येतो, विदिन अ फ्यू मिनिट्स आय कॅन फाइंड आउट व्हॉट शुड बी द व्हॅल्यू ऑफ दिस स्टॉक. तर ही लेवल तर गाठता येणार नाही आता इतक्या उशिरा सुरू करून, पण तरी थोडीशी प्रगती त्यात करता आली तर छान. दुसरं म्हणजे
बिईंग अन इंजिनियर, बॅलन्स शीट, प्रॉफिट अँड लॉस आणि कॅश फ्लो स्टेटमेंट हे गेले 2-3 वर्ष मी स्टडी करायचा प्रयत्न करतोय, पण खूप त्याच्यात मला शंका आहेत. काही शंका आपल्या ग्रुपमधल्या तज्ज्ञ सीए लोकांनी म्हणजे सांगितलंय त्याच्याबद्दल. पण अजूनही बरीच पुस्तकं आहेत ज्याच्यात अग्रेसिव्ह अकाउंटिंग किंवा अकाउंटिंग मध्ये जे लोक मॅनिप्युलेशन्स करतात, सत्य केस वर्षानुवर्ष मॅनिप्युलेशन्स केली, तर ह्या सगळ्या गोष्टी चे फ्लॅग्स जे आहेत किंवा याचे ट्रिगर्स जे आहेत हे तुम्हाला या शीट्स, अॅन्युअल रिपोर्ट्स आणि या शीट्स बघून फाइंड आउट करता आले पाहिजे. बिकॉज इन्व्हेस्टमेंट डिसिजन इज अ रिअली व्हेरी व्हेरी सिरियस डिसिजन. You want to own a part of the company and you want to be an owner for maybe life or maybe a few years, and you want to participate in the profit sharing of that company. तर त्याच्यामुळे दिस इज व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग मध्ये यू डोंट बाय अ शेअर लाईटली. यू स्टडी ऑल द बिझनेस, यू स्टडी फायनान्शियल्स, यू स्टडी व्हॅल्युएशन, आणि यू रिअली आर लुकिंग फॉर रिझन्स टू रिजेक्ट. When you don't find any reasons to reject, then and only then you buy that share. It doesn't happen. म्हणजे आता मी जसं म्हणतोय हे सगळं थिओरिटिकल आहे, असं होत नाही प्रत्येक वेळेस, कारण बिझनेस इव्हॅल्युएशन इटसेल्फ इज अ व्हेरी डिफिकल्ट थिंग. फायनान्शियल आहेत, व्हॅल्युएशन आहे, पण आपल्याला जितकं माहिती आहे तितकं त्या सगळ्या गोष्टी अप्लाय करून आपण समजा त्याचं अनालिसिस केलं तर एक थोडंफार यश याच्यात मिळू शकतं असं मला वाटतं. तर इन्व्हेस्टमेंट आणि व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग, जसं मी म्हटलं, दोन आय शेअर, आय हॅव 2 स्लाइड्स फॉर वन इज फॉर रिटायरमेंट प्लॅनिंग अँड अदर इज फॉर इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज. इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, तरी जस्ट फॉर देर मे बी सम पीपल हु आर न्यू इन द ग्रुप, न्यू इन द मार्केट, तर काय काय अव्हेन्यूज असू शकतात त्याच्यासाठी मी स्लाइड बनवली. रिटायरमेंट प्लॅनिंग एक खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे याच्यासाठी की मी स्वतःच जेव्हा आय लॉस्ट माय वन ऑफ माय जॉब्स इन 2015, आणि तेव्हा मला फार म्हणजे अभिमान होता, गर्वही म्हणायला हरकत नाही की माझा एक्सपिरियन्स चांगला होता. आय वॉज ऑलवेज गुड ॲट जॉब आणि मला 6 एक महिन्यात, इट वॉज 2015 ऑइल प्राइस क्रायसिस अँड लॉट ऑफ कंपनीज लॉस्ट लॉट ऑफ मनी, लॉट ऑफ प्रोजेक्ट्स बिकेम अनवायबल, आणि बऱ्याच लोकांचे जॉब गेले, आणि त्यातल्या त्यात ज्यांची सॅलरी जास्त होती त्यांच्या आधी गेले. तर तेव्हा असं झालं की ऑलमोस्ट 6 to 6 months मला जेव्हा जॉब नाही मिळाला तेव्हा आय हॅड टू सिरियसली कन्सिडर की आता मला जॉब मिळेल की नाही. आय वॉज 53 दॅट टाइम. तर तेव्हा मी विचार केला की काहीतरी आपल्याला जे फंड्स आहेत त्याचं आज आपला जेवढा खर्च आहे तो मॅनेज करायला, आणि जो वाढत जाणारा खर्च आहे त्याच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करायला पाहिजे. आणि ते रिटायरमेंट प्लॅनिंग मी तेव्हा केलं, माझ्या खूप कलिग्सना शेअर केलं. लॉट ऑफ पीपल डीड दॅट, आणि इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप दॅट यू टेक. अर्लियर यू टेक द बेटर. तर म्हणून त्याच्यावर एक स्लाइड मी ठेवली आहे, जी ही इंट्रोडक्शन मध्ये एव्हरी पर्सन ऍस्पायर्स टू बी वेल्दी, हेल्दी, सक्सेसफुल अँड हॅपी हे सगळं आहे, पण त्या नेसेसरी त्या ऑर्डरमध्ये गोष्टी येत नाहीत. पैसे मिळवण्यात आपल्या आयुष्यातला सर्वात जास्त वेळ जातो त्यांनी, आणि मनी कॅनॉट बाय यू हॅपीनेस. हॅपीनेस हॅज टू कम फ्रॉम विदिन. आणि त्याच्यासाठी हेल्थ एक खूप, सक्सेस अगेन, तुम्ही जेवढं जॉबमध्ये, बिझनेसमध्ये, सगळ्या याच्यात जेवढे एफर्ट्स कराल, जेवढे तुम्ही फोकस्ड असाल, ते तसं तसं तुम्हाला ते सक्सेस मिळत जातं. पण हेल्थ हेल्थ हा असा एक विषय आहे की ज्याच्यावर लोक फार कमी इन्व्हेस्ट करतात, म्हणजे फार कमी टाइम इन्व्हेस्ट करतात. जर आपलं शरीर सुदृढ राहिलं, आपण व्यवस्थित राहिलो, तरच आपण या सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकतो. त्याच्यामुळे आता सोसायटीत अवेअरनेस वाढतोय, पण आधी अवेअरनेस फार कमी होता. एस्पेशली आपला ऍक्टिव्ह लाईफ जेव्हा असतं, जॉब करत असतो किंवा बऱ्याच गोष्टी आपण बिझनेस किंवा सगळ्या ह्याच्यात करत असतो, आपले 15 तास, 12 तास, 10 तास हे सगळे ते पैसे मिळवण्याच्या एकाच गोष्टीवर फोकस असतात. आपण इनफ वेळ हेल्थसाठी देत नाही, आणि तो देणं फार आवश्यक आहे. वेल्थ वेल्थ क्रिएशन तुमचं दोन्ही गोष्टींनी होऊ शकतं. स्टॉक मार्केटमध्ये होऊ शकतं, आणि तुमच्या जॉबमध्ये, जॉब आणि बिझनेसमध्ये जो ऍक्टिव्ह इन्कम असतं तेव्हाच तुम्ही ते म्हणजे इन्व्हेस्टमेंट तेव्हाच तुम्ही करायला हवी, सो दॅट युअर मनी डज नॉट रिमेन आयडल, इट स्टार्ट्स अर्निंग ऑन इट्स ओन. दॅट सायकल यू हॅव टू स्ट्राईक इन प्लेस. तर म्हणून
माझ्याबद्दल बोलायचं झालं तर आय इन्व्हेस्ट अ लॉट ऑन हेल्थ. मी जिम वगैरे मध्ये जातो अजूनही अडीच दोन एक दीड तास, आणि वॉक वगैरेही करतो. आताच मी चारधाम ट्रेकिंग करून आलो 20-22 दिवस, अँड दॅट वॉज अ व्हेरी नाईस एक्सपिरियन्स. तर म्हणून म्हणजे हेल्थ आणि वेल्थ वेल्थ जेवढा मध्ये आपण जेवढा वेल्थ मिळवण्यासाठी आणि सक्सेस मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, त्याच्या ऍटलिस्ट 30% तरी वेळ आपण वेल्थला हेल्थला द्यायला पाहिजे, असं असं मला वाटतं. दुसरं म्हणजे या सगळ्या गोष्टी, जसं मी म्हटलं, मला खूप सारे छंद आहेत, किंवा ऍक्टिव्ह लाईफमध्ये आपण बिझी असतो, बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, सोशल हे असतं. पण हे सगळं होण्यासाठी मला, माझ्या मते, दोन गोष्टी फार आवश्यक आहेत. एक म्हणजे सेल्फ डिसिप्लिन आणि फोकस. म्हणजे काही गोष्टी करायच्या म्हणजे करायच्या, ती डिसिप्लिन प्रत्येकात हवी. अं, मला व्यायाम करायचा म्हणजे करायचा, त्याच्यासाठी मला लवकर उठावं लागलं तर चालेल. मला वॉकला जायचं म्हणजे जायचं, किंवा मला माझ्या जॉबमध्ये मला माझा स्किल सेट इम्प्रूव्ह करायचा असेल तर मला काही गोष्टी वाचाव्या लागतील, काही कोर्सेस मला करावे लागतील. ते करायचे म्हणजे करायचे. सो इफ यू आर फोकस्ड अँड इफ यू आर डिसिप्लिन, then I think one can achieve a lot of things in life. Of course, हे रिअलायझेशन बरंच उशिरा येतं बरेचदा. आपल्या ग्रुपमध्ये जे यंग लोक आहेत त्यांना माझा म्हणजे असा सल्ला देण्याच्या परिस्थितीत मी नाही आहे, पण माझं असं सांगणं असेल की या गोष्टींसाठी आधीपासून सेल्फ डिसिप्लिन म्हणजे शिस्त घालून घेतली स्वतःला, आणि या गोष्टींवर आपण फोकस राहिलो, तर यू कॅन अचीव अ लॉट. यू कॅन रीच युअर फुल पोटेन्शियल इन लाईफ. सो दॅट इज. आता रिटायरमेंट प्लॅनिंग. तर रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी मी काय केलं होतं सांगतो. मी एक ब्लॉगही लिहिला होता, त्याच्यावर लिंक खाली आहे. 2015 मध्ये जेव्हा मला वाटलं की आता करायला पाहिजे, देर आर लॉट ऑफ ऍप्स अवेलेबल. तर मी एक ऍप डाउनलोड केलं ज्याच्यात माझा एनी एक्सपेंडिचर मोर दॅन ₹10 आय स्टार्टेड अपलोडिंग ऑन दॅट. आणि ऍप्स आहेत जे तुमचं सगळं एक्सपेंडिचर आहे ते सगळ्या सुटेबल हेड्स मध्ये कॅटेगरीज करून देतात. सो that I did for almost 6 months. And at the end of 6 months, I had a really good idea, fairly reasonable idea, की माझा सध्याचा खर्च किती आहे, माझा नंतरचा खर्च किती असणार आहे, आणि दॅट मच इन्कम आय नीड टू जनरेट थ्रू थ्रू माय सेव्हिंग्स. म्हणजे आता तेव्हाचे माझे सेव्हिंग्ज होते, त्याच्यावर अ, ते सगळे इन्व्हेस्ट करून, तर त्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यावर ते इन्कम इयरली विथ 5% इन्क्रीज मे बी फॉर इन्फ्लेशन, किंवा सम एक्सपेन्सेस विच आर नॉट कन्सिडर्ड. तर ते इन्कम माझं कसं जनरेट होईल, हे एक कॅल्क्युलेशन खूप आधी करून ठेवलेलं छान, म्हणजे चांगलं. इनफॅक्ट people who are in job or who are in business just for 5 years, they have started their career, त्यांनी सुद्धा असं करून ठेवा असं माझं मत आहे. सो दॅट दे नो ऍट एनी पॉइंट इन टाइम, दे नो हाऊ मच एक्सपेंडिचर दे आर मेकिंग, आणि सेव्हिंग त्याच्यातनं कसं होईल, आणि पुढे जाऊन ती शीट जी आहे किंवा ते जे कॅल्क्युलेशन आहे, दॅट कॅन बी रिवाइज इयरली. म्हणजे यू कॅन ऍड युअर इन्व्हेस्टमेंट, यू कॅन ऍड युअर एक्सपेन्सेस अँड सो ऑन. बट दॅट हेल्प्स, दॅट कीप्स यू ग्राउंडेड, दॅट टेल्स यू ऍट एनी पॉइंट इन टाइम वेअर यू एक्झॅक्टली स्टँड विथ युअर फायनान्सेस. आपण बरेचदा विचार करत नाही, मी पण फार उशिरा केला, पण हा करणं एक आवश्यक आहे. आणि त्याच्यात एक हेल्थ इन्शुरन्स, बऱ्याच कंपन्यांमध्ये हेल्थ इन्शुरन्स असतं आणि आपण त्याच्याबद्दल विचार करत नाही. पण हेल्थ इन्शुरन्स एक अशी खूप आवश्यक गोष्ट आहे. म्हणजे जे तुमच्या सेव्हिंग्स, एखादा मोठा इलनेस आला तर तुमच्या सेव्हिंग्सचा खूप मोठा पार्ट इट कॅन टेक अवे. तर एक चांगलं हेल्थ इन्शुरन्स असणं आणि अर्ली एज पासून असणं खूप आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी मी ब्लॉगमध्ये लिहिल्या आहेत. इफ यू आर इंटरेस्टेड, यू कॅन जस्ट विजिट अँड यू कॅन हॅव द इन्फॉर्मेशन. तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला काय काय गोष्टी अवेलेबल असतात. एक तर फिक्स्ड इन्कम ऍसेट्स असतात, आरबीआय बॉन्ड्स, पीपीए, पोस्टल डिपॉझिट, कंपनी एफडीज, कंपनी नॉन नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, डेट फंड्स, हे सगळे दीज आर इन दीज आर द these are the assets which give you fixed interest income yearly, monthly, or whatever the case may be. आणि याच्यात जनरली कॅपिटल इज नॉट ऍट रिस्क. तर आरबीआय बॉन्ड्स आर हे
सेफेस्ट और आरबीआय बॉन्ड्स आहेत, पोस्टल डिपॉझिट्स आहेत, पीपीएफ आहे, या सगळ्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट मिळत असतं आणि तुमचं कॅपिटल प्रोटेक्टेड असतं. स्टॉक्स मध्ये तुमचं युअर कॅपिटल इज नॉट प्रोटेक्टेड. युअर कॅपिटल इज ऑलवेज ऍट रिस्क. समजा कंपनी बुडली तर तुमचं कॅपिटल पूर्णच जातं. जसं नंतर एका याच्या स्लाइडमध्ये येईल. तळवलकर हेल्थ म्हणून नावाची कंपनी होती पुण्यातली. तळवलकर जिम्स चालवायचे. जिम इज अ समथिंग विच इज क्लोज टू माय हार्ट. त्याचे शेअर्स मी घेतले होते आणि ती कंपनी बुडली आणि माझे सगळे पैसेही बुडले. पण एक तुमचा चांगला पोर्टफोलिओ असेल आणि लॉंग टर्म तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर देर इज अ गुड, बिकॉज सेन्सेक्स हॅज रिटर्न ऑलमोस्ट 15% ओव्हर लास्ट 20-25 इयर्स. सो इवन तुम्ही इंडेक्स फंड जरी घेतले तरी यू शुड बी एबल टू गेट ॲटलिस्ट 12-15% पर ॲनम विदाउट एनी ट्रबल. आणि चांगले स्टॉक्स मध्ये तुम्ही समजा घेतले, लाईक टू कोट, राकेश झुनझुनवालांनी जेव्हा टायटन घेतलं 2003, आय थिंक, इफ आय करेक्ट, इफ आय रिमेंबर करेक्टली, तर तेव्हा इट वॉज अ स्मॉल कॅप कंपनी. देर वर आत्ताच्या ज्या सगळ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या सगळ्या ऍट वन टाइम दे वर ऑल स्मॉल कॅप कंपनीज. सो सम ऑफ देम, there must be thousands of them, but some really prospered and turned into mid caps, graduated into लार्ज कॅप्स अँड ब्लू चिप्स, सेन्सेक्स चिप्स. तर अशा जेव्हा एक चांगला पोर्टफोलिओ डेव्हलप करता तेव्हा एक त्याच्यात अशा दोन तीन जरी विनर्स तुम्हाला मिळाले, इट कॅन टेक केअर ऑफ ऑल द अदर लुजर्स ऑर मिडिओकर परफॉर्मन्स. ओके. त्याच्यानंतर रिअल इस्टेट मध्ये बरीच आपल्या ग्रुपवर पण मतप्रदर्शन झालेलं आहे. पर्सनली मला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात रस नाही, याच्यासाठी की इंडियामध्ये याचं जे रेंटल इन्कम आहे इट इज 2-3%. अँड अनलेस यू हॅव रिअल इस्टेट इन बिग सिटीज लाईक मुंबई और पुणे और बँगलोर, कॅपिटल अप्रिसिएशन तुम्हाला 10-11%च्या वर मला नाही वाटत मिळेल. तर आणि प्लस त्याचे डिसएडव्हान्टेजेस आहेत. इट इज व्हेरी मच इलिक्विड. सो कम्पेअर्ड टू रिअल इस्टेट मी केव्हाही म्हणजे स्टॉक्स किंवा म्युच्युअल फंड्स प्रिफर करेन. गोल्ड गोल्ड इज अगेन गोल्ड इज सपोज टू बी अन इन्शुरन्स अगेन्स्ट इन्फ्लेशन. केव्हाही क्रायसिस येतो किंवा ब्लॅक स्वान इव्हेंट्स येतात, म्हणजे जे अनहर्ड ऑफ अशा कॅलॅमिटीज येतात, तेव्हा तेव्हा गोल्ड एकदम खूप वाढतं. 2011 मध्ये मी जेव्हा गोल्ड घ्यायला पहिल्यांदा सुरुवात केली, इट वॉज कोटिंग ॲट आय थिंक $1,000 पर, काय असतं त्यात, ग्रॅम नसतं, औंस, $1,000 पर औंस. त्याच्यानंतर मग आता काहीतरी 1900, म्हणजे डबल झालं, 10 वर्षात डबल झालं. पण खूप खूप तुम्हाला गोल्ड हे देत नाही. इट डझंट गिव्ह व्हेरी गुड रिटर्न्स. मे बी ओव्हर 25-30 इयर्स तुम्ही रिटर्न्स काढले तर 3-4%च येतील. पण इट ऍक्ट्स ॲज अन इन्शुरन्स. म्हणजे तुमचा एक पोर्टफोलिओ आहे आणि 10% तुम्ही समजा गोल्ड ठेवलाय, तर त्याच्यात नक्कीच तुम्हाला जेव्हा पोर्टफोलिओ एकदम अर्धा होईल, गोल्ड तुमचं कमीत कमी 20% वाढलेलं असेल. सो माय ओन टेक ऑन दिस इज वन शुड हॅव 5-10% गोल्ड, प्रिफरेबली इन गोल्ड बॉन्ड्स. आरबीआयचे गोल्ड बॉन्ड्स आहेत आता, विच गिव्स यू 2.5% इंटरेस्ट इयरली, टॅक्सेबल, आणि 8 वर्षांतर रिडीमेबल आहे, अँड द कॅपिटल गेन्स आर नॉट टॅक्स्ड. त्याच्यानंतर येतं व्हॅल्यू, अँटिक व्हॅल्यू असेट्स आणि पेंटिंग. हे काही आपल्यासाठी नाही आहे, हे खूप मोठ्या म्हणजे रिच लोकांसाठी आहे. क्रिप्टो करन्सीज आय डोंट बिलीव्ह, कारण क्रिप्टो करन्सीज ज्या सगळ्या याची व्हॅल्यू इतकी सगळ्याची वाढलेली आहे, देर इज नो वेल्थ क्रिएशन रिअली. म्हणजे बिहाइंड दॅट देर इज नो ॲसेट विच इज रिअली क्रिएटिंग वेल्थ. देर इज नो लॉजिक रिअली वाय क्रिप्टो करन्सीज शुड गो अप. तर त्याच्यामुळे आणि त्याच्या रेग्युलेशन्स आणि हेही सगळं आहे. I would not advocate getting into cryptocurrencies. So let's come down to value investing. जसं मी पहिले म्हटलं की बेंजामिन ग्रॅम वॉज द इनिशिएटर. अर्ली 19th सेंचुरीमध्ये त्यांनी हे सगळे प्रिन्सिपल्स हे केले, आणि वॉरन बफेट, पीटर लिंच, चार्ली मंगर या सगळ्या लोकांनी ते ऑलमोस्ट पूर्णत्वाला पोहोचवले. तर ही जी आर्ट आणि सायन्स आहे टू टू डू अ क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह अनालिसिस ऑफ अ कंपनी टू अराईव्ह ऍट इंट्रिन्सिक व्हॅल्यू ऑफ द कंपनी. म्हणजे आज या कंपनीचा शेअर 100 रुपयाला विकतो आहे, तर 100 रुपये
आणि त्याचं मार्केट कॅप इतकं इतकं समजा 5-20 हजार करोड आहे. तर ते मार्केट कॅप तितकं असायला हवं का? ₹100 त्याची खरी व्हॅल्यू आहे का? याच्यात बऱ्याच मेथड्स आहेत. याच्यात क्वांटिटेटिव्ह मेथड्स पण आहे. जसं डिस्काउंटेड कॅश फ्लोची एक मेथड आहे. डिस्काउंटेड कॅश फ्लोची तुम्ही एनपीव्ही काढा 10 वर्षाची किंवा 5 वर्षाची, किंवा जिथपर्यंत तुम्ही त्याचं फ्युचर फोरसी करू शकताय, तुम्ही प्रेडिक्ट करू शकताय, आणि त्याची मग टर्मिनल व्हॅल्यू. पण हे सगळं मी मी केलंय थोडं, पण अजून मला हवं तसं काही जमलेलं नाहीये. तर आय स्टील गो बाय, म्हणजे हे करून बघतो मी, पण माझे रिझल्ट बरेचदा वियर्ड येतात. तर हे कोणाकडून तरी शिकायला हवंय. पण तोपर्यंत फिनान्शियल्स आणि बिझनेस अनालिसिस आणि व्हॅल्युएशन्स या गोष्टींवर लक्ष देऊन मी नॉर्मली स्टॉक बाय करतो. एक खूप स्लाइड तर तुम्ही वाचताच आहात, समोर तुमच्या आहे. एक खूप इम्पॉर्टंट आर्टिकल आलं होतं, 60-30-10 प्रिन्सिपल. ज्याच्यात हे लिहिलं होतं की 60-30-10 आर द वेटेजेस यू गिव्ह फॉर बिझनेस अनालिसिस. फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग टू गो फॉर एनी स्टॉक इज टू अनालाइज द बिझनेस. तुम्हाला तो बिझनेस आवडलाय का? म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या क्रायटेरियावर तो उतरतोय का? आणि त्या बिझनेस तो बिझनेस इज इट वर्थ बाईंग? तो बिझनेस छान आहे का? त्याची ग्रोथ आहे का? हे सगळे फॅक्टर्स येतात समोर. पण हे सर्वात पहिला फिल्टर आहे की इन प्रॅक्टिकॅलिटी फिल्टर्स थोडे मागे पुढे होऊ शकतात, पण पहिला दिस शुड बी की, आणि त्याचं वेटेज 60% असलं पाहिजे. म्हणजे बिझनेसच चांगला असेल तर यू रिजेक्ट इट outright. You don't go for it at all. Then comes valuations, which you give 30% weightage. ROE काय, ROC काय, ROA काय आहे, या सगळे हे सगळे फॅक्टर्स गेल्या 5 वर्षाचा 10 वर्षाचा डेटा जो आहे सॅटिस्फॅक्टरी आहे का? ऑफकोर्स it is no guarantee that the past performance of the company will repeat in future, or but there is a reasonably you can say ki if the past performance is very good and improving, probably the company will do better, or probably the company will do at least to this level in future, and you go for it. आणि तिसरं म्हणजे व्हॅल्युएशन्स, ज्याला फक्त 10% वेटेज आहे, बट इट इज अगेन अ लिमिटिंग फॅक्टर. वाय लिमिटिंग फॅक्टर? बिकॉज जसं मी म्हटलं, सोनी टीव्ही किंवा सॅमसंग टीव्ही आहे किंवा अजून टीव्ही आहे, अल्टिमेटली तुमचं बाईंग डिसिजन जे आहे ते किमतीवर, म्हणजे तुम्ही वन यू आर सॅटिस्फाईड की या सोनी टीव्हीची किंमत इतकी असली पाहिजे, आणि याचे सगळे पॅरामीटर्स असे आहेत. सो यू हॅव बीन थ्रू टू बिझनेस अँड यू हॅव बीन थ्रू टू फिनान्शियल अनालिसिस, की किंमत हे म्हणजे त्याचं अर्थात सोनी टीव्ही मध्ये हे नाही येणार ट्रॅक रेकॉर्ड आणि हे सगळं येईल, पण अल्टिमेटली व्हॅल्युएशन म्हणजे खूप छान टीव्ही आहे, सगळं चांगलं आहे, मला जे पाहिजे ते आहे, पण तो या किमतीला वाजवी दरात आहे का? तो या किमतीला वाजवी दरात नसेल तर यू स्टील अगेन रिजेक्ट. तर हे 60-30-10 प्रिन्सिपल माझ्या वाचनात आलं. इनफॅक्ट आय वॉज सो इम्प्रेस्ड बाय दॅट आर्टिकल दॅट आय रोट अ ब्लॉग ऑन इट. आणि माझा एक पेट शेअर आहे कॉस्मोफर्स, त्या शेअरला मी तेव्हा त्याच्यावर अनालाइज केलं. सो इट वॉज गुड. म्हणजे कॉस्मोफर्सचा शेअर त्याच्यावर म्हणजे त्या कसोट्यांवर उतरला, आणि आय कंटिन्यू टू होल्ड इट फॉर लास्ट 5-6 years. It has been a multi-bagger, but still it is not quoting at very high price. So this is what value investing is. काही खूप इम्पॉर्टंट कोट्स आहेत. एका व्हॅल्यू इन्व्हेस्टरला हे सगळे अगदी अपील होतील असे आहेत. इन द शॉर्ट रन द मार्केट इज अ वोटिंग मशीन अँड नॉट अ वेइंग मशीन. व्हॉट इट मीन्स इज मार्केट इज स्वेड बाय ग्रीड अँड फिअर सायकल्स, आणि मार्केट इज ऑल्सो स्वेड बाय न्यूज. जसं आता मॅगीचं एक हे झालं होतं की मॅगी मध्ये काहीतरी ते अॅनिमल हे आहे फॅट आणि काहीतरी असं आलं होतं मागे, आणि शेअर खूप घसरला, खूप जास्त घसरला. Fundamentally, nothing changed. So that was a voting. That was a bad news which affected the share. But ultimately, तो रिकवर झाला, कारण कंपनी परफॉर्मन्स वॉज ऑलवेज कन्सिस्टंट. कंपनी, आय थिंक नेस्ले, इट वॉज नेस्ले इफ आय एम नॉट मिस्टेकन. तर कारण माझ्याजवळ ब्लू चिप्स आणि लार्ज कॅप्स ऑलमोस्ट नाहीच आहेत, त्याच्यामुळे माझं जरा कन्फ्युजन होतं. आय एम अ प्रिडॉमिनंटली स्मॉल कॅप्स इन्व्हेस्टर, अँड पीटर लिंच इज माय गुरु इन दिस. सो लॉंग टर्म मध्ये जर कंपनीचा परफॉर्मन्स चांगलाच असेल, इयर ऑन इयर सेल्स ग्रोथ चांगली आहे, टॉप लाईन ग्रोथ चांगली आहे, बॉटम लाईन ग्रोथ चांगली आहे, हे वाढत नाहीये, डेट वाढत नाहीये, तर इट इज देन अ वेइंग मशीन. मार्केट्स आर जनरली कन्सिस्टंट, जनरली एफिशियंट,
but they are not efficient always. So a value investor has to take advantage of those cycles when the market is not properly valuing those assets, buy them, and when market is overvaluing them, sell them. This is the principle which is really very simple if you look at it, but equally difficult to bring into or execute it. कारण एक तर त्याच्यात हा तो थोडासा आर्ट अँड सायन्स वाला पार्ट येतो की हाऊ टू इव्हॅल्युएट दॅट इज वन. आणि खूप सगळे मेंटल बायसेस येतात. म्हणजे जेव्हा मार्केट पडतं तेव्हा लोक विकतात. इनफॅक्ट कोविडमध्ये रोज 2-2, 3-3% पोर्टफोलिओ पडत होता, लोक विकत होते. But I had conviction that time. I did buy quite a few good shares, and they have all become four baggers, five baggers. I'm still holding them. Next is again, this is a Warren Buffett quote for business. की इतका चांगला बिझनेस पाहिजे की कुठलाही इडियट पण त्याला स्पॉइल नाही करू शकणार. इट सेज बिकॉज सूनर लेटर वन विल. केव्हा तरी त्या कंपनीचा सीईओ असा असेल की जो काहीतरी गडबड करेल, पण तरी तो बिझनेस इनहेरंटली इंट्रिन्सिकली इतका स्ट्रॉंग असला पाहिजे की तो चांगलाच चालेल, असं असं असा त्याचा अर्थ आहे. तिसरं तर ठीक आहे, 50% ड्रॉप इन पोर्टफोलिओ. इट डिड हॅपन टू मेनी पीपल ड्युरिंग कोविड. इट डिड हॅपन टू मी ॲज वेल. माझा पोर्टफोलिओ 50% खाली झाला होता, खाली गेला होता. बट इट हॅज रिकवर्ड. नाव इट इज ऑलमोस्ट डबल. सो पीटर लिंच अर्निंग. आता फायनान्शियल अनालिसिस मध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघू शकता तुम्ही, पण बरेचदा तुम्ही खूप सिम्प्लिफाय करू शकता. जस्ट अर्निंग ग्रोथ. पीटर लिंच म्हणतो फक्त अर्निंग ग्रोथ बघा. म्हणजे इफ द कंपनी इज मल्टिप्लाइंग इट्स अर्निंग ऑर द रेजिंग इट्स अर्निंग सीएजीआर समजा 10%, 15%, 20%, 30% असेल. टिपिकली स्मॉल कॅप्स मध्ये हा खूप जास्त असतो आणि मोठ्या कंपन्यांमध्ये हा कमी असतो. बिकॉज द कंपनी ग्रोज, इट स्टॅग्नेट्स टू सम एक्सटेंट, आणि कॉम्पिटिटर्स असतात, आणि to increase the profit growth, or to have a profit growth of more than 10-15% really becomes difficult for a big size company. It is छोट्या कंपन्यांमध्ये ते फार इझिली हे असतं. पण अगेन द मार्केट गिव्स गुड प्रीमियम और गुड व्हॅल्युएशन्स टू द लार्ज कॅप्स. इट डझंट गिव्ह गुड व्हॅल्युएशन. Cosmo First is an example. Cosmo First does increase its for the last 5 years. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, पण त्याचा पीई 10च्या वर नाही गेलेला कधीच. 6, 7, 8 असाच पीई असतो. तर जेव्हा कंपनी मे बी 5 years, 10 years अशी कंपनी प्रॉफिट ग्रोथ करत राहील, देन द मार्केट टेक्स नोट, अँड देन देर इज सम पीई री-रेटिंग. पर्सिस्टंट इज अन एक्झाम्पल. पर्सिस्टंटचा पीई 19च्या जवळपास होता, 500च्या जवळपास मी तो शेअर घेतला होता, आणि चांगले प्रॉफिट दरवर्षी दाखवत होती. दिस कंपनी इज इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲज वेल. आणि आनंद देशपांडेंची पुण्याची कंपनी आहे. खूप चांगलं आहे, रिपोर्ट्स आणि सगळंच काही चांगलं आहे त्यांचं. पण मार्केट त्याला देत नव्हते ती व्हॅल्यू, आणि सडनली लास्ट 3 years द पी इज री रेटेड. द पी हॅज गॉन अबव 42. प्राइस हॅज गॉन 4-5 फोल्ड. म्हणजे परफॉर्मन्स तसाच आहे. परफॉर्मन्स पहिले होता तसाच आहे, थोडासा बेटर आहे, पण द प्राइस राईज इज फिनॉमिनल. सो these things one has to keep monitoring. And again याच्यात शेअर विकणं हा एक फार मोठा विषय आहे, तो आपण बघूच. आणखीन काही कोट्स, हे सगळे फार हा एक खूप इम्पॉर्टंट आहे. तिसरा, वी अटेम्प्ट टू बी फेअरफुल वेन अदर्स आर ग्रीडी अँड बी ग्रीडी. हे सगळेच म्हणतात. आपले राकेश जुनवाला आहे, मोनिश पाबरा आहे, विजय केडी आहे, सगळे दे आर ऑल फॉलोअर्स ऑफ व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. दे हॅव ऑल मेड बिग मनी. दे आर ऑल प्रोपगेटिंग अँड रनिंग देअर ओन फंड्स. आणि आणि या सगळ्या ह्याच्यात बेसिकली यू टेक ऍडव्हान्टेज ऑफ मार्केट सायकल्स अँड यू मेक युअर मनी. जस्ट बाय द गुड स्टॉक्स अँड सिट ओव्हर देम फॉर अ लॉंगर पिरियड. हे तिसरं कोट पण खूप महत्वाचं आहे. यू मस्ट हॅव विजन टू सी द स्टॉक्स, करेज टू बाय देम, अँड पेशन्स टू होल्ड देम. दिस वॉज व्हेरी ट्रू ड्युरिंग कोविड डाऊन. कोविडमध्ये courage was something which was lacking in many people. Some people did buy, some people buy to only a small extent. I am in between them. I bought some small, I bought slightly better than them. But still, the times were such that everybody, the fear cycle was, I mean, nobody knew how long it will
हाऊ लॉंग इट विल गो, आणि कसं याचा बिझनेसेसवर परिणाम होईल, आणि कसं हाऊ हाऊ थिंग्स विल प्ले आउट. So uncertainty is something market hates. Market needs certainty. Market needs stability. Market needs to see things in future, because it is always forward looking. The prices you are the prices that the stocks are quoted today are already you know adjusted for future earnings, adjusted for future growth, and adjusted for all the good things or bad things that are likely to happen to that company in future. तर त्याच्यामुळे हे फॉरवर्ड लुकिंग असल्यामुळे बरेचदा आपल्याला आत्ताची त्याचं हे नाही आहे चांगलं, आत्ताचे अर्निंग चांगली नाहीत, पण तो शेअर फार जास्त प्राइसला कोट होतोय. कारण मार्केट इज सीइंग लॉट ऑफ थिंग्स दॅट वी डोंट सी ऍज इंडिव्हिज्युअल्स. तर त्याच्यामुळे मार्केट म्हणजे या प्राण्याला आपल्याला योग्य तो काय म्हणतात सन्मान द्यायला पाहिजे. बट ॲट द सेम टाइम यू हॅव टू बी कन्व्हिन्स की हा शेअर चांगला आहे किंवा हा फंडामेंटली चांगला आहे, आणि मार्केट त्याला व्हॅल्यू देत नाही, बट आय शुड बाय इट, आय शुड होल्ड. लेट मी सी वेन. एक चायनीज बांबूची स्टोरी आहे, ती कदाचित वेळ असेल तर मी सांगेन नंतर. इट इज अ व्हेरी नाईस स्टोरी टू फॉर व्हॅल्यू इन्व्हेस्टर्स. लेट्स गो टू नेक्स्ट स्लाइड. ही एक स्लाइड आहे, म्हणजे स्टॉक सिलेक्शन मध्ये फायनान्शियल अनालिसिस, व्हॅल्युएशन, रिस्क अनालिसिस, बट बिफोर दॅट कम्स द बिझनेस इव्हॅल्युएशन, विच वी आर कमिंग फर्स्ट. फायनान्शियल अनालिसिस आणि व्हॅल्युएशन आपण 60-30 आणि 10 त्या प्रिन्सिपल बघितलं. रिस्क अनालिसिस व्हेरी इम्पॉर्टंट. देर आर लॉट ऑफ रिस्क असोसिएटेड विथ द कंपनीज. विल कम टू दॅट. आणि इन्व्हेस्टमेंट अप्रोचेस स्टॅगर्ड आणि डिस्ट्रीब्युटेड across sectors. Staggered when you decide upon a company that or a stock that this is a fundamental good stock, I need to buy this. But don't buy everything at a time, because मर्फीचा जो लॉ आहे तो खूप ट्रू आहे. म्हणजे माझ्या तरी बाबतीत असं होतं, मी शेअर घेतला की तो पडतो, मी विकला की तो वाढतो, आणि आपल्यातल्या बहुतेक लोकांचं असं झालं असणार आहे, आणि होतच ते. म्हणून आता मी असं माझं तरी अप्रोच असा आहे की जेव्हा मी बाय करायचं ठरवतो, माझी एक अमाऊंट एवढी आहे किंवा माझ्याला 1000 शेअर घ्यायचे किंवा 2000 घ्यायचे, मी पहिले 500 घेतो. त्याच्यानंतर एक 15 दिवस वाट बघतो किंवा असं, आणि मग हळूहळू हे करत जातो. बरेचदा असं होतं की एखादा शेअर तुम्ही घेतला, त्याच्यानंतर तो वरती गेला, तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगला आला, तुम्हाला चान्सच नाही मिळाला, असंही होतं. पण इन दॅट केस यू कॅन ऑलवेज वेट की डाऊन टर्न मध्ये तुम्ही घ्या, किंवा तुम्ही बघत राहा की तो शेअर तुम्ही समजा तुमचे 2000 किंवा 1000 शेअर घेऊन झालेत, तरी पण इट मेक्स सेन्स टू बाय मोर इफ द कंपनी इज गोइंग ऑन परफॉर्मिंग बेटर अँड बेटर. म्हणजे असं नाही की मी आता हा 200 रुपयाला शेअर घेतला होता, पण आता तो 400 झालाय. पीएसपी प्रोजेक्ट इज अन एक्झाम्पल. पीएसपी प्रोजेक्ट मी 400 रुपयाला शेअर घेतला होता. इट्स अ व्हेरी गुड कंपनी. याचं सुरतचं डायमंड बोर्स त्यांनी उभं केलंय. बऱ्याच कंपन्या, बऱ्याच चांगले चांगले मोठे मोठे प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत. द शेअर इज कोटिंग ॲट 800 रुपीज नाव, बट व्हॅल्युएशन वाईज इट इज स्टील अफोर्डेबल, इट इज स्टील गुड, अँड द फ्युचर ग्रोथ इज रिअली व्हेरी व्हेरी गुड. सो इट मेक्स सेन्स. इव्हन हे एक बायस, जे प्राइस अँकरिंग बायस एक असतं, तेही वी नीड टू गेट रीड ऑफ दॅट. म्हणजे 400 रुपयाला शेअर घेतल्यावर मी आता 800ला कसा घेऊ, पण तो शेअर 800लाही चांगला आहे हे आपण बरेचदा विसरतो. आणि तर ते सगळे बायसेस. पराग पारिकचं एक खूप चांगले लेक्चर सिरीज ऑफ लेक्चर्स आहेत, 14 लेक्चरची सिरीज फॉर गोवा मॅनेजमेंट स्टुडंट्स. त्याच्यावर त्यांनी बायसेसवर खूप छान हे केलेलं आहे. आपण बऱ्याच आपले बायसेस असतात की जे which take us away from the rationality, and rationality is one of the biggest virtues in dealing with stock market. Distributed across sector, मी बरेचदा सेक्टर रोटेशन हा शब्द ऐकतो, पण मला असं वाटतं की सेक्टर रोटेशन ऍटलीस्ट व्हॅल्यू इन्व्हेस्ट इट डझंट अप्लाय. द सेक्टर्स विच आर नॉट इन फेवर, one should buy them. One should buy big companies or good companies in that sector and sit over them. Sooner or later those sectors will be in favor, and then you reap the benefits. The my own portfolio is basically थोडासा फिनान्स याच्यात हेवी झालाय, पण अदरवाईज आय हॅव स्टॉक्स फ्रॉम मोस्ट ऑफ द सेक्टर्स. त्याच्यानंतर मॉनिटरिंग. एकदा तुम्ही घेतला स्टॉक की त्याच्यानंतर त्याचं मॉनिटरिंग फार इम्पॉर्टंट आहे, की त्याचे क्वार्टरली रिपोर्ट काय येतात, त्याची न्यूज काय येते, किंवा वेदर इट इज अफेक्टिंग or the investment logic or investment rationale which you consider while
सिलेक्टिंग दॅट स्टॉक फॉर इन्व्हेस्टमेंट, वेदर इट इज प्लेइंग आउट टू युअर एक्सपेक्टेशन. बरेचदा असं होतं की नाही होत, तसं नाही होत आहे पण, आणि मग तेव्हा कोर्स करेक्शन आवश्यक असतं. अॅन्युअल रिपोर्ट्स वाचणं पण फार महत्वाचं आहे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग मध्ये. फ्रँकली खूप मोठे मोठे असतात, सगळं काय काय बघायचं नक्की कळत नाही. मी वाचलेत काही. आणि एक माझंच एक्झाम्पल सांगतो की आय वॉज वर्किंग इन ओएनजीसी. आय हॅड गुड नंबर ऑफ शेअर्स ऑफ ओएनजीसी. आणि तो आता एक 3-4 3 एक वर्षापूर्वी ₹68 आला होता. आय वॉज होल्डिंग दॅम ॲज अ लॉयल ओएनजीसीएन. आणि मग मला वाटलं की असा काय इतका कमी होतोय. आय रेड 2-3 अॅन्युअल रिपोर्ट्स. आणि मग त्याच्यानंतर मला दिसलं की ओएनजीसी मध्ये सबसिडियरीज मध्ये खूप लॉस होतोय. तर अजूनही लॉस आहे आत्ताच्याही अॅन्युअल रिपोर्ट मध्ये. काही याच्यात सबसिडियरीज 30-35 सबसिडियरीज आहेत, अँड मोस्ट ऑफ देम आर नॉट प्रॉफिटेबल येट. पण एक सायक्लिक आणि कमोडिटी शेअर आहे, आणि मी ठेवला होता. पण मी असं खूप सारा रिसर्च वगैरे करून त्याच्यावर एक ब्लॉगही लिहिला, आणि तो शेअर मी विकून टाकला. इट ड्युली डबल्ड इन 3 मंथ्स. सो इट हॅपन्स. म्हणजे तुम्हाला बरेचदा असं होतं की तुमचा रिसर्च किंवा तुमचं कन्व्हिक्शन आहे, यू फॉल फ्लॅट ऑन युअर फेस, अँड यू यू हॅव टू बी रेडी फॉर दॅट, यू हॅव टू ऍक्सेप्ट दॅट. तर ह्या गोष्टी होतातच. पण बेसिकली ही जी प्रोसेस आहे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगची, की तुम्ही बिझनेस बघा, तुम्ही व्हॅल्युएशन बघा, तुम्ही फायनान्शियल अनालिसिस बघा, आणि त्याच्यानंतर तुम्ही यू कम टू अ डिसिजन ऑफ बाईंग, अँड देन यू कीप मॉनिटरिंग. अनलेस समथिंग गोज ड्रॅस्टिकली रॉंग, यू स्टिक टू युअर डिसिजन, इवन फॉर बाईंग अँड ऑल्सो फॉर सेलिंग. आय हॅव अ स्ट्रॅटेजी फॉर सेलिंग विच आय हॅव डिस्क्राइब्ड इन वन ऑफ माय ब्लॉग्स, की किती जास्त व्हॅल्युएशन झालं तर विकावे, अगेन इन स्टॅगर्ड फॅशन. तर that strategy also you have to have in place. म्हणजे this is a whole process of value investing: when to buy, how to select, what is the margin of safety, and when to sell, how to determine that there is a premium to the intrinsic valuation of this stock. And then if one follows this process, many have followed it. In India, many people have followed, and they have become extremely rich. A lot of people, especially the youngsters, if they start following and if they start investing with a long term view, they'll definitely become very, very rich than we oldies have become. I'm very, very sure. So it is more important for them. We don't have a very, very long time horizon now. Speaking for myself, I'm 62. So maybe I buy for 5 years. Maybe I keep for longer period. But probably I may not, taste the fruits of that. Maybe my kids will get. But one needs to stick to the process, and one needs to initiate the youngsters and other people, other uh, acquaintances to this process, so that you help them become rich. Now, business analysis. Business analysis is again, as I said, it's a very, very big topic. कसा आपण बिझनेस त्याला हे करायचा, की कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे ते मार्केटला हवंय का, त्याचा ग्रोथ रनवे किती आहे, तो किती, त्याची डिमांड किती ग्रो, या सगळ्या याच्यात काय असतं की बरेच रिपोर्ट्स येतात, बरेच त्यातले पेड असतात. तर ते प्रत्येक आपल्याला ऍज अन इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर ते करणं कठीण असतं. व्हॉट आय डू इज, आय एम सबस्क्राईब टू इक्विटी मास्टर. तर ते रेकमेंडेशन देत असतात, ते थोडेसे न्यूट्रल चांगले आहेत, आणि त्यांचा बिझनेस अनालिसिस चांगला असतो. आय डोंट गो फॉर देअर valuation part, but I look at the business analysis for any stock they have given. Then I do my own research, and then I decide whether that business is good. त्याचे प्रॉफिट ग्रोथ आहे का, तो कुठल्या त्याच्या लाईफ सायकलमध्ये, नॉर्मली एस कर्व मध्ये असतं. आधी अगदी स्लो असतो, स्मॉल कॅप असतो तेव्हा, मग एकदा त्याला मोमेंटम मिळालं की इट स्टार्ट रायझिंग व्हेरी फास्ट, अँड वेन इट बिकम्स अ मिड कॅप ऑर इव्हन अ लार्ज कॅप, इट स्टॅग्नेट्स अगेन. तर त्या कुठल्या फेजमध्ये येतो, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. आणि त्याच्यानंतर मॅनेजमेंट कशी आहे, विच इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. मॅनेजमेंटमध्ये तळवलकर मी ऑलरेडी कोट केलंय, सत्यम वॉज अ बिग बिग एक्झाम्पल, की मॅनेजमेंट ट्रान्सपरंट नसेल, मॅनेजमेंट मॅनिप्युलेटिव्ह हे करत असते, मॅनिप्युलेट करत असेल स्टॉक. त्याच्यानंतर त्यांचे कॅपिटल अलोकेशन स्किल्स कसे आहेत. टाटा कोरस ॲक्विजिशन वॉज वन ऑफ द ब्लंडर्स टाटा मेड. पचेल त्याच्यापेक्षा मोठा घास त्यांनी घेतला, आणि त्यांचं डेट पण खूप त्याच्यासाठी जास्त झालं होतं. तर इव्हन गुड मॅनेजमेंट कॅन फॉल टू दिस प्रे. आय टी कंपनीज आर व्हेरी, व्हेरी कॅश रिच, खूप त्यांच्याजवळ कॅश असते, आणि मॅनेजमेंट गेट अट्रॅक्टेड टू इन्व्हेस्टमेंट avenues or takeovers, or
की या ह्याच्यात आपण डायव्होर्स करू. पीटर लिनचा एक खूप चांगला शब्द आहे डायव्हर्सिफायला, तो म्हणतो डायव्होर्सिफाय, WORSE. म्हणजे जे कॅपिटल तुमचा जो आहे त्याचं चांगलं इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा तुम्ही त्याला, यू आर रिसॉर्टिंग टू समथिंग विच इज डिस्ट्रॉइंग व्हॅल्यू. तर डायव्हर्सिफिकेशन, द मॅनेजमेंट शुड हॅव गुड कॅपिटल अलोकेशन स्किल्स. स्किन इन द गेम, हाय प्रमोटर होल्डिंग. बरेचदा आता न्यूज येत असतात की प्रमोटर्स हॅव इन्क्रीज देअर स्टेक. So Peter Lynch says promoters can sell or for many reasons their stock, but they buy the stock only for one reason, that they know the company is doing well. So wherever there is in any quarter there is a increase in promoter stake, one has to look at it. What is going good for this company? Is there an opportunity to buy further if you already hold it? तर हे सगळे, if you want, I can share this rather than reading all this, but these are important business analysis, and this is the first and foremost that comes in the value investing. Business चांगला असेल तरच then and only then you go ahead and look at the financials. पण असं होत नाही. बरेचदा तुम्ही स्टॉक स्क्रीनर किंवा हे करून वर एखाद्या काही स्टॉक्स हे करता, देन यू गो बॅक, द प्रोसेस इज रिव्हर्स. तुम्ही बघता त्याचा बिझनेस काय आहे, याचं फिनान्शियल्स तर चांगलेच आहेत आणि व्हॅल्युएशन पण ठीक आहे सध्या, पण हाऊ इज द बिझनेस. इफ द बिझनेस इज गुड, देन यू थॉरली अनालाइज दॅट कंपनी अँड देन यू गो फॉर बाईंग दॅट कंपनी. सो ऑर्डर कॅन बी रिव्हर्स्ड ऍट टाइम. सो दिस इज अबाउट बिझनेस अनालिसिस. अजून दोन आहेत, एंट्री बॅरियर्स किंवा मोड्स. बऱ्याच याला एक चांगला ब्रँड असतो किंवा खूप कॅपेक्स साईज हवं असतं किंवा स्पेशलाइज टेक्नॉलॉजी हवी असते, पेटंट्स असतात. फार्मामध्ये हे एक इम्पॉर्टंट आहे. तर यांना कॉम्पिटिशन येण्याची शक्यता कमी असते. सो इफ देर इज फ्युचर बिझनेस ग्रोथ दॅट यू आर सीइंग अँड इफ द कंपनी इज गुड आणि त्याच्यात कॉम्पिटिशन जेव्हा नसते तेव्हा द कंपनी कॅन हॅव प्राइसिंग पॉवर. जेव्हा खूप कॉम्पिटिशन असते तेव्हा सगळ्यांना त्या प्राइस वॉरमध्ये सामील व्हावंच लागतं आणि त्यांच्या मार्जिन्स अफेक्ट होतात. पण बरेचदा एखाद्या कंपनीच्या इनिशियल फेजमध्ये दे हॅव दॅट मोट दॅट नॉट मेनी पीपल कॅन एंटर आणि त्यांना तो ऍडव्हान्टेज मिळतो. आता सिमेंट ब्लॉक्सची एक कंपनी आहे, बिग, आय एम फॉरगेटिंग द नेम, आय कॅन शेअर लेटर ऑन. त्याचं 45%, 60% पर्यंत कन्स्ट्रक्शन मध्ये, म्हणजे हे जे कन्स्ट्रक्शन ब्लॉक्स असतात त्याच्या 3 फॅक्टरीज आहेत आणि द डिमांड इन कन्स्ट्रक्शन इज ग्रोईंग. So far this company is having a good moat. Maybe after 3 years it may not exist. Big block construction, that is the company. So I am expecting that company to appreciate by a good extent in next 2-3 years. After that, maybe there will be competition and the pricing power will go. कॅपिटल रिक्वायरमेंट एक, असे बिझनेसेस, हे वॉरन बफेटचं फार म्हणजे महत्वाचा त्याचा मुद्दा असतो. असे बिझनेस घ्या जे आपोआप चालत राहतील, ऑटो मोडमध्ये चालत राहतील. त्याला पैसे गुंतवायची गरज नाही, त्याला बघायची गरज नाही, त्याचं मॅनेजमेंट कितीही मठ्ठ माणूस आला तरी तो चालवू शकेल. असे बिझनेस घ्या. देन यू डोंट नीड टू रिअली बॉदर युअर सेल्फ विथ being very careful about what the company is doing. So this is about business analysis. नाव कमिंग टू फायनान्शियल अनालिसिस. हे सगळे आता जे फॅक्टर्स मी इथे लिहिलेले आहेत, मी याच्या व्हॅल्यूज लिहिलेले आहेत, अँड यू कॅन सी द रिझल्ट आफ्टर 10 years, 15 years. नाव दॅट वन कंपनी हॅज गॉन बॅकरप्ट, one company is going, I mean, places, really going places. Though I would not touch myself DMart with a 20-foot pole because the valuations are way too high for my comfort. पण स्टील त्याच्यानंतर जेव्हा तो डेट असतं 0.75 किंवा असं डेट असेल, तेव्हा हे 2 रेशोज तुम्ही बघायलाच हवेत, करंट रेशो आणि क्विक रेशो. वन इज डायरेक्ट, वन इज द, बोथ these ratios. The second is a bit little stringent, but they assess the company's capacity to pay the debt. त्याच्यानंतर मग खूप सारे फॅक्टर्स आहेत, जसं सीडीएल बाय मार्केट कॅप आहे, त्याच्यानंतर इन्व्हेंटरी टर्नओव्हर आहे, अल्टमान झेड स्कोअर आहे. ते सगळं तुम्ही बघू शकता. फायनल तुम्ही जेव्हा एखादा बिझनेस चूज करता आणि त्याचे फायनान्शियल जनरली इतके बघता, त्याच्यानंतर यू कॅन हॅव अ लुक ॲट दिस फॅक्टर्स. यू कॅन, याच्यात एक फायदा असा आहे की तुम्ही हे सगळे फॅक्टर बघत गेले समजा नेहमी, तर तुम्हाला तुमच्या ते डोक्यात बसतात. जेव्हा मी पण 1-2 वर्षापूर्वी बघायला सुरुवात केली, तेव्हा अल्टमान झेड म्हणजे मग परत याच्यात पडायचो की काय काय आहे नक्की. मग परत गो बॅक, एक्झॅक्टली काय करतो हा, इन्व्हेंटरी टर्नओव्हर म्हणजे एक्झॅक्टली व्हॉट इट इज सिग्निफाईंग.
आणि मग तुमचं जसं ते म्हणजे समजा ह्याच्यात आहे, चांगल्या राशीत गुरु आहे, कर्क राशीत गुरु आहे किंवा उच्चीचा गुरु आहे, तर तो गुरु तुम्हाला कसं चांगलं देईल, हे चांगला अल्टमान झेड स्कोअर किंवा इन्व्हेंटरी टर्नओव्हर फिगर चांगले असतील तर ते नक्की काय होतं ते तुमच्या डोक्यात हळूहळू बसत जाईल. द नेक्स्ट इज व्हॅल्युएशनचा एक मी जस्ट पी, आता हे सगळे आहेत पीईजी इज बेसिकली पी टू अर्निंग्स ग्रोथ. म्हणजे एखादी कंपनी समजा 15% प्रॉफिट दरवर्षी ग्रो करत असेल अँड इट इज कोटिंग एट अ पी ऑफ से 10, सो द रेशो बिकम्स 10/15 विच इज 0.66. सो एनी रेशो बिलो 1 म्हणजे द प्रॉफिट CAGR is more than the PE the company is commanding. It is good. This is the PEG ratio is by Peter Lynch. It is very important ratio. पीईचं एक तुम्हाला समजा एक उदाहरण द्यायचं झालं तर एक 100 रुपयाचं समजा आपल्याजवळ डिपॉझिट आहे, एफडी आहे, त्याच्यावर आपल्याला 8% इंटरेस्ट मिळतंय. तर दॅट युअर इन्व्हेस्टमेंट ऑफ 100 रुपीज इज अर्निंग 8 रुपीज. सो प्राइस इज 100, अर्निंग इज 8. सो 100/8 युअर पीई बिकम्स 12.5. So for an 8% deposit, your PE becomes 12.5 for a bank deposit. शेअर आणि बँक डिपॉझिट म्हणजे हा फरक आहे की दिस 100 रुपीज इज नेव्हर ॲट रिस्क. वेराज 100 रुपीजचा तुम्ही शेअर घेतला तर तो नेहमी त्याची एक मिनिमम रिस्क असणार आहे. आणि तो जो शेअर आहे दॅट मे नॉट गिव्ह यू 8%. द 8% इट मे गिव्ह यू 1% डिव्हिडंड. इट मे क्रिएट capital appreciation of maybe 10%, 12% per year, depending on its profit growth. So basically, आता जसं एफडी तुम्ही घेतलं 8%ने तुम्हाला 12.5 वर्ष लागतील. म्हणजे पी, यू कॅन इमॅजिन पी ऍज अ नंबर ऑफ इयर्स इन विच युअर इन्व्हेस्टमेंट इज पेड ऑफ. म्हणजे 8%ने तुमची इन्व्हेस्टमेंट 100 व्हायला 12.5 वर्ष लागणार आहेत तुम्हाला. तर ती 12.5 वर्ष तुमची म्हणजे 12.5 वर्षात तुमचे पैसे तुम्हाला परत मिळणार. त्याच्यावर तुम्ही कंपाऊंडिंग वगैरे केलं तर ती गोष्ट वेगळी, पण जनरली तसं तुम्ही विचार करा की एखाद्या कंपनीचा समजा पी आता आज पर्सिस्टंटचा पी 41 आहे, तर आय कॅन थिंक की 41 वर्षात मला कंपनी माझी इन्व्हेस्टमेंट परत देईल, मी एक शेअर त्याचा घेतला तर, विथ इन्क्लुडिंग कॅपिटल अप्रिसिएशन अँड इन्क्लुडिंग डिव्हिडंड. तर कॅपिटल अप्रिसिएशन एखाद्या कंपनीचं खूप जास्त झालं तर ते मला मिळतील तेवढे. बट वेन आय लुक ॲट कंपनीज, डीमार्ट फॉर एक्झाम्पल, किती आहे त्याचं पी, मला वाटतं 200 काहीतरी आहे. सो आय डोंट सी माय मनी गेटिंग कंपनी पेइंग मी बॅक माय मनी थ्रू कॅपिटल अप्रिसिएशन ऑर डिव्हिडंड इन 200 years. It will take 200 years at the current P. I don't see it happening in reasonable time frame. So I don't go for companies which are having very very high valuation. Though the business models are very good, the business is very good, the management is very good, every box is ticked except valuation. So valuation becomes a no go here for me. त्याच्यानंतर मग ऍसेट टर्नओव्हर आहे, ईव्ही बाय इबिटा आहे, प्राइस टू बुक व्हॅल्यू आहे, ग्रॅम नंबर आहे. ग्रॅम नंबर एक तुम्ही बघितला तर हा एक डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टर्ससाठी 15 ईपीएस आणि सॉरी 15 आरओई आणि सॉरी ईपीएस आणि बुक व्हॅल्यू, हो 15 आरओई आणि 15 दोन दोन फॅक्टर याच्यात, आय एम फॉरगेटिंग अगेन. आणि त्याचं लिमिट करून तो एक हे देतो. यू कॅन लुक इट अप. आय एम नॉट एबल टू रिकलेक्ट एक्झॅक्टली व्हॉट इट इज, बट जनरली यू विल फाइंड एखादा शेअर कोट करत असेल त्याच्या 50% 60% ग्रॅम नंबर देतो. इट इज बेस्ड ऑन ओनली 2 ईपीएस आणि बुक व्हॅल्यू आहे, पण एक्झॅक्ट फॉर्म्युला युल गेट इन इन्व्हेस्टोपीडिया. तर बाकी पण आहेत, पेट्रोस्की नंबर आहे, त्याच्यात तुमचं लिव्हरेज आणि तुमची पेईंग कॅपॅसिटी आणि एफिशियन्सी, ऑपरेशनल एफिशियन्सी या सगळ्या घेतो. पेट्रोस्की नंबर फक्त मागच्या वर्षी 8 असेल किंवा 7 असेल, एक 0 तर 9 असतो, 6, 7, 8, 9 म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा एक इयर टू इयर कम्पेअर करतो तो, मागच्या वर्षीपेक्षा चांगलं यावर्षी आहे. ईव्ही बाय इबिटा इज सेम एज अर्निंग प्रिन्सिपल. काही व्हॅल्युएशन बद्दल आपण बोललो, प्राइस टू बुक व्हॅल्यू, ईव्ही बाय बरेच बरेच आहेत त्याच्यात, आणि ते सगळे आपल्याला थोडेफार तरी बघायला पाहिजे. पण पीई, पीईजी, ईव्ही बाय इबिटा या गोष्टी आपल्याला एक मिनिमम बघायला पाहिजेत. त्याचे मी नंबर्स इथे दिले जे विच आर द बेस्ट नंबर्स. आणि
ऑफकोर्स इट विल सेक्टर वाईज पण हे थोडेसे चेंज होऊ शकतात. प्रत्येक याचं मी तुम्हाला एक्सेल दाखवेन ज्याच्यात मी हे सगळे फॅक्टर्स टाकलेत, तर ते आपण एकदा नंतर बघूया. रिस्क अनालिसिस हा पण एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर. काही एक खूप रिस्क असतात, जसं रेग्युलेटरी, फार्मामध्ये खूप रेग्युलेशन्स आहेत, फूड याच्यात रेग्युलेशन्स आहेत. तर त्या रेग्युलेशन्समुळे किंवा इफ अ कंपनी फॉल्स फाउल ऑफ दोज रेग्युलेशन्स, इट कॅन क्विकली गो टू टर्न इन टू डस्ट. सो ते सगळे रेग्युलेशन्स, रेग्युलेटरी रिस्क आहेत. त्याच्यानंतर सायक्लिसिटी रिस्क आहेत, काही कमोडिटी एस्पेशली एकदा वर जातात मग खाली येतात. त्याच्यानंतर अर्निंग्स क्वालिटी, हे आपल्या ग्रुपमधले सीए चांगलं सांगू शकतील की अकाउंटिंग वाईज बऱ्याच रिस्क असतात. मला त्याच्यात बराच अभ्यास अजून करायचा आहे, पुस्तकावरून वाचायची आहेत. पण हे आपल्याला आता मी रिअलाइज करतोय की हे स्पॉट करता आलं पाहिजे. म्हणजे हे जे दाखवत आहेत, प्रॉफिट दाखवत आहेत किंवा सगळं दाखवत आहेत, इथे अॅन्युअल रिपोर्टमध्ये गेल्यावर किंवा याच्यावर तुम्हाला दिसलं पाहिजे की कुठे हे गडबड तर नाही. आणि बऱ्याच लोकांनी याच्यावर चांगली पुस्तकं लिहून ठेवली आहेत. सो आय हॅव नॉट ब्रॉट मायसेल्फ टू रीड दोज बुक्स सो फार, पण मला इट इज ऑन माय अजेंडा. तर ते सगळं तुम्हाला थोडंसं कळलं पाहिजे. आपल्या ग्रुपमधल्या सीए लोकांना हा एक नॅचरल ऍडव्हान्टेज आहे की बरंचसं त्यांना कळतं. बाकीचे आपण सगळे लोक ऍसेट्स अँड लायबिलिटी पासून सुरुवात करतो आणि ते इट टेक्स टाइम टू सिंक. त्याच्यानंतर ट्रान्सपरन्सी, कॅपिटल अलोकेशन मी बोललो याच्याबद्दल, कोरस बाय टाटा. प्रमोटर प्लेजिंग इज व्हेरी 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 क्रुशियल. तळवलकर हेल्थ केअर मी घेतला होता आणि टू कोट ऍक्च्युली माय लॉसेस, आय लॉस्ट क्लोज टू 6 lakhs इन दॅट स्टॉक. प्रमोटर प्लेजिंग त्याचं 75% होतं, जे मी बघितलं नाही. आणि जेव्हा डाऊन टर्न आला तेव्हा द इंटरेस्ट बर्डन वॉज सो मच, आणि प्लेजिंग जे बँकांचं होतं, दे स्टार्टेड सेलिंग अँड विदिन नो टाइम द कंपनी बिकेम बँकरप्ट. इट वॉज अ गुड कंपनी, इट वॉज इन एक्झिस्टन्स फॉर क्वाईट सम टाइम. त्यांनी एक स्प्लिट पण करून एक वेगळी हेल्थ आणि टेक्सटाईल असं काय काय केलं होतं. चांगली होती कंपनी, पण आय लॉस्ट लॉट ऑफ मनी इन दॅट. आणि त्याच्यामुळे प्रमोटर प्लेजिंग इज समथिंग. कारण प्रमोटर प्लेज केव्हा करतात, जेव्हा त्यांना दुसरा कुठलाच अव्हेन्यू नाहीये कॅपिटल रेज करायला. कोणी त्यांना कॅपिटल देत नाहीये त्यांना ग्रो करण्यासाठी किंवा इव्हन रन करण्यासाठी, वर्किंग कॅपिटलसाठी, तेव्हा ते प्लेज करतात. तर दॅट फॅक्ट इटसेल्फ टेल्स अस दॅट द कंपनी फायनान्शियल पोझिशन इज नॉट व्हेरी स्ट्रॉंग. तर तेव्हा मी जे ही घेतली होती, दॅट वॉज इन 2018 और समथिंग. माय नॉलेज ऑफ बॅलन्स शीट अँड वॉज एक्स्ट्रीमली पुअर. आताही काही खूप चांगल्या आयुष्यातली गोष्ट नाहीये, पण ऍटलीस्ट म्हणजे एक 5-10% नॉलेज आलं. म्हणजे मे बी अगेन. पण दीज थिंग्स डू हॅपन. म्हणून मी आधी म्हटल्याप्रमाणे की तुमच्याकडे काही जे विनर्स असतील, जसं टाटा इलेक्ट्रिक परसिस्टंट आणि अशा टाईपच्या काही, सोनाटा सॉफ्टवेअर या आयटी झाल्या, कॉस्मो आहे, त्याच्यानंतर बीएससी आहे. तर या सगळ्या दे वर ऑल आउटराईट विनर्स. दे ऑल गिव्ह मी 7-8-10 times मनी. So this can be offset again one Talwalkar. So it is very important to have a portfolio which is diversified enough, with from point of view of sectors, and you choose companies fundamentally strong. Still, you will go wrong in 70 in 20, 10, 20. 10% cases might go like Talwalkar's, and 20-30 will be average. Rest 40% will be good, and maybe you will get 10% cases which are outright winners like Tata Elxsi or this Persistent, and they will make up for all your losses. So that is the name of the game in value investing. One cannot be really perfect. And to summarize, stock markets offer a great opportunity to create wealth in long term. आणि आपली इकॉनॉमी सध्या खूप चांगलं करते. 2026 मध्ये 7%-8% ग्रोथ एक्सपेक्टेड आहे. इन्फ्रा खूप चांगलं झालंय. लॉजिस्टिक्स मध्ये आपल्या कॉस्ट अजूनही 13-14% आहेत. लॉजिस्टिक्स कॉस्ट इन डेव्हलप्ड इकॉनॉमीज दे आर ऑल 6-7%. बट द वे गव्हर्नमेंट इज इन्व्हेस्टिंग इन इन्फ्रास्ट्रक्चर, पोर्ट्स, रोड्स अँड एव्हरीथिंग, दॅट कॉस्ट इज लाईकली टू कम डाऊन, अँड दॅट विल पॉझिटिव्हली अफेक्ट मोस्ट ऑफ द कंपनीज. आणि लॉजिस्टिक्स शेअर पण खूप छान सध्या करतायत. तर ह्या सगळ्या गोष्टी फ्रॉम इकॉनॉमिक पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की व्हॉट आर द टेलविंड्स, विच सेक्टर्स आर फेसिंग आर having the advantage of tailwinds, which sectors are likely to face headwinds. आणि
त्याच्यानुसार मग आपल्याला आपले म्हणजे यू मे हॅव शॉर्टलिस्टेड 20, 30, 40 कंपनीज, पण मग तेव्हा फायनल सिलेक्शन मध्ये तेव्हा हा सेक्टर किंवा टेलविंड्स हेडविंड्सचा विचार आपण तेव्हा करायला पाहिजे. आणि अगेन दॅट विल नीड अनालिसिस. आता ही जी नावं मी खाली लिहिली आहेत, जुनी मला पाबराय, संजय प्रोफेसर बक्षी, पराग पारिख, केनेथ अँडले, दमानी ऑफ डीमा, डॉली खन्ना, या सगळ्या लोकांनी सेम प्रिन्सिपल्स फॉलो केले. दे हॅव इनफॅक्ट देर वॉज अन इंटरव्ह्यू बाय मोहित पबराय, ही बॉट dinner and discussion with Warren Buffett for I think $1 million or something, if I'm not mistaken about the figure. But हे सगळ्या लोकांनी एक्झॅक्टली सेम प्रिन्सिपल्स वापरून दे हॅव बिकम रिच, अँड इच विथ जस्ट कॉमन सेन्स, अँड each and every one of us has that capability and that opportunity to get wealthy, to get rich using this. Fortunately, our economy is in upswing. Fortunately, India as a country is going to do very well, and the opportunity is never as good, never as good as it is now, especially for the next 2 years. That's it. Thank you for patiently hearing me out. Just for youngsters, this slide, this is the power of compounding. Peter Lynch between 1974 to 1989 gave 29% for his Magellan fund. And you can see how much that gets compounded in 5 years, 15 years, or 25 years. And then you can have this, how much is the average return and how much it will compound for you. So even if a youngster today who is in the job for 2, 3 years invest in blue chip stocks or index funds and some small cap stocks which are good, which some one or two of them are likely to become mid cap or large cap, like Titan did for Rakesh Junjunwala, they can become really, this power of compounding can take them to extreme wealth. And this one should always keep in mind. The longer runway you have for investment, the better it is always. And that's it. Thank you so much. Fantastic. एक्सेल तयार केली होती. मी स्क्रीनर मधून हा डेटा घेतलाय. स्क्रीनरचं मी सबस्क्रिप्शन घेतलं होतं. द सबस्क्रिप्शन अलाउज यू टू सी 55 पॅरामीटर्स ऍट अ टाइम, आणि अकॉर्डिंगली मी एक डिव्हिडंडसाठी स्टॉक्स ची एक हे तयार केली होती. तर याच्यात तुम्हाला दिसेल इथे जनरल फीचर्स, देन डिव्हिडंड, त्याच्यानंतर ग्रोथ, हे खाली हे जे म्हणजे ग्रोथचे जे पॅरामीटर्स आहेत हे, डेट अँड लिक्विडिटी, त्याच्यानंतर हे स्टॉक व्हॅल्युएशन, मिसलेनियस, म्हणजे याच्यात प्रमोटर्सचं किती आहे आणि FII DI होल्डिंग वाढलंय, काय झालंय, कमी झालंय, आणि कंपनी व्हॅल्युएशन, ज्याच्यात रिझर्व्ह किती आहेत अगेन्स्ट मार्केट कॅप ऑफ मे बी व्हॉट एव्हर मार्केट कॅप, त्यांच्याकडे किती इन्व्हेस्टमेंट्स आहेत, किती रिझर्व्ह आहेत, आणि किती टाइम्स ते सेल्स करतात त्यांच्या मार्केट कॅपच्या. या सगळ्या गोष्टी मी जनरली एकदा कुंडलीकडे नजर टाकावी तशा प्रकारे कुठलाही मला एखादा शेअर दिसला की मी या सगळ्या गोष्टी पहिले बघतो, आणि ज्यात एखादा जरी हे निगेटिव्ह असेल, आय जस्ट रिजेक्ट. आय जस्ट सेड अर्लियर, you need to, because there are so many companies available, you need to find reasons to reject maximum, आणि त्याच्यातनं ज्या चावून सुलाखून ज्या निघतील त्याच कंपन्या तुम्ही घ्या. थँक्स. इंट्रिन्सिक व्हॅल्यू काढू शकायचं म्हणजे वेज अँड मीन्स आहेत. एस्पेशली डिस्काउंटेड कॅश फ्लो साठी गुगलवर तुम्ही बघितलं तर काही हे अवेलेबल आहेत, शीट्स किंवा एक्सेल कॅल्क्युलेशन्स अवेलेबल आहेत. पण खरं सांगायचं झालं तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू बाय डिस्काउंटेड कॅश फ्लो किंवा आणखीन एक तर मला आठवत नाही एक्झॅक्टली, माझ्या जो आहे ते स्क्रीनर मध्येच आहे ते खंडेलवालचं, तर मलाही अजून नीट खूप चांगली नाही काढता आलेली. कारण काय की त्याच्यात काही क्वालिटेटिव्ह गोष्टी ज्या आहेत की या तुम्हाला ज्या डिसाईड करायला लागतं की ही कंपनी हा प्रॉफिट जो दाखवतोय, पॉझिटिव्ह कॅश फ्लो जो दाखवतोय, हा किती वर्ष दाखवेल, किती कन्सिस्टंटली दाखवेल, याच्यात ग्रोथ होईल का, एक रिझनेबल पर्सेंटेज ऑफ ग्रोथ 5% or 7% होईल का, आणि त्याच्यानंतर असा किती पिरियड असेल की ज्याच्यानंतर हा बिझनेस कदाचित स्टॅग्नेट होईल किंवा कदाचित बंदच पडेल किंवा देर विल बी टू मच कॉम्पिटिशन. ह्या सगळ्या गोष्टी एका बिझनेस बद्दल डिसाईड करणं, एवढी मॅच्युरिटी मला अजून नाही आलेली फ्रँकली स्पीकिंग. आणि दुसरं म्हणजे त्याच्यात
त्याच्यात जे DCF मॉडेलमध्ये कॅल्क्युलेशन्स आहेत, त्या कॅल्क्युलेशन्स मी आतापर्यंत 20-25 करून बघितले. पण कॅश फ्लो स्टेटमेंट बद्दलचे माझे काही डाऊट्स आहेत. म्हणजे पॉझिटिव्ह कॅश फ्लो जे म्हणतात त्याच्यात म्हणजे नेट कॅश फ्लोच्या आधी जो ऑपरेशनल कॅश फ्लो असतो, त्याच्यानंतर मग इन्व्हेस्टमेंट आणि हे सगळं येतं. म्हणजे ऍसेट्स मध्ये कन्वर्ट होतात किंवा इन्व्हेस्टमेंट मध्ये कन्वर्ट होतात. आणि फायनल तुमचा नेट कॅश फ्लो जो असतो तो त्या व्हॅल्यूज बरेचदा खूप कमी असतात, पण बफेट त्याच व्हॅल्यू घेतो. तर हे कसं सॉर्ट आउट करायचं हेही मला अजून कळलेलं नाहीये. तर मी त्याचा अभ्यास करतोय, त्याच्यावरती काही पुस्तकही मी आता वाचायची आहेत मला, बट इट विल टेक टाइम. टिल सच टाइम इंट्रिन्सिक व्हॅल्यू, म्हणजे आय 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 कन्सिडर द बिझनेस अनालिसिस फर्स्ट. आणि त्याच्यानंतर व्हॅल्युएशन जे आहेत म्हणजे 5 इयर पी, त्याच्यानंतर पीईजी किती आहे, म्हणजे रेशो ऑफ प्रॉफिट ग्रोथ टू करंट पीई किती आहे, आणि जनरली मार्केट डाऊन टर्न आहे का, आणि आरओई आरओसी हे सगळे चांगले आहेत, म्हणजे फंडामेंटली चांगला शेअर आहे तो, चीप व्हॅल्युएशनला अवेलेबल आहे का. आय एम स्टील युझिंग व्हॅल्युएशन पॅरामीटर्स फॉर फाइंडिंग वेदर द share is cheap or it is lower than it is at a discount to its intrinsic value, because I am still not in a position to arrive at a quantitative intrinsic value of the share. ओके, थँक्यू सर. सांगितलेलं होतं माझा एक जनरल ठोकताळा की बऱ्याच कारणांनी आळसापासून त्याच्यामध्ये सगळं आलं, असे सगळे आपल्याला पॅरामीटर जज करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेला सेक्टरल लीडर जरी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवले तरी सुद्धा आपल्याला बराच फायदा होऊ शकतो असं मी म्हटलं होतं. तर हे जे स्टेटमेंट आहे तर ते सेक्टरल लीडर्स काढण्यासाठी आपण हे जे वेगवेगळे निर्देशांक आपल्याला निफ्टीने दिलेले आहेत, जसं निफ्टी रिअलिटी आहे, निफ्टी बँकिंग आहे, तर याच्यामधले आपण सेक्टरल लीडर जर पकडले आणि ते आपल्या बरोबर जर ठेवले तर त्याचा थोडाफार फायदा होतो आणि आपला अनालिसिस करण्यामधला वेळ थोडासा वाचू शकतो असं मी एक म्हटलेलं होतं. आणि तुम्ही जे उदाहरण दिलं आता डीमार्टचं की त्याचा पीई हा खूप हायर व्हॅल्युएशनला असल्यामुळे तुमच्या कॅल्क्युलेशन नुसार तो चांगले रिटर्न देण्यासाठी कदाचित 200 वर्ष त्याची जाऊ शकतील किंवा तेवढे जायला लागतील असं. पण मी जेव्हा म्हणतो की शॉर्टर रन मध्ये ज्यावेळेला निफ्टीच्या व्हेरिएशन प्रमाणे तो जर कोरिलेट होत असला तर निफ्टी वाढलेला असताना तो 4200-4400 पर्यंत जातो, हे त्याचं जनरल ऑब्झर्वेशन आहे. आणि थोडासा निफ्टी खाली आला की 3600-3500 या रेंज मध्ये तो आपल्याला मिळतो. तर हे नुसतं म्हणजे प्राइसिंग किंवा टेक्निकल या अशा प्राइसिंगच्या आकड्यांना सपोर्ट करतात. तर ते आणि हे फंडामेंटल याचं दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर मला वाटतं एक पोर्टफोलिओ थोडासा तरी का होईना चांगला होऊ शकेल का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न ऑन क्युरिसिटी पार्ट की एवढा सगळा अभ्यास केल्यानंतर तुमच्याकडे असं म्हणतात की 25-30 पेक्षा जास्त शेअर्स असू नये, तेवढ्या कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नसाव्यात. तर तुमचं स्वतःचं होल्डिंग हे तुम्ही डिस्क्लोज जर केलं तर त्या किती कंपन्या आहेत, म्हणजे 30 पेक्षा जास्तची संख्या आहे का किती आहे? थँक्यू सर. हा, ऍक्च्युली टेक्निकल अनालिसिसचा सपोर्ट म्हणजे इफ यू आर नॉट इन टू डे ट्रेडिंग और म्हणजे तुम्हाला लॉंग टर्म साठी टेक्निकल अनालिसिसचा सपोर्ट घ्यायला पाहिजे असं माझंही मत आहे. इनफॅक्ट त्याच्यासाठी मी 50 आणि 200 क्रॉस ओव्हर्स वगैरे थोडंसं बघायला सुरुवात केली, जस्ट टू फाइंड बेस्ट एंट्री पॉइंट्स अँड बेस्ट एक्झिट पॉइंट्स वेन आय फायनली डिसाईड टू बाय ऑर सेल. आणि पण तुम्हाला सेक्टर वाईज तुम्ही जे म्हणालात की बेस्ट परफॉर्मिंग सेक्टर्स मधल्या चांगल्या कंपन्या घेणं, ही एक चांगली स्ट्रॅटेजी असू शकते. पण इट अगेन डिपेंड्स ऑन द रिस्क ॲपिटाईट ऑफ इंडिव्हिज्युअल. आता एखाद्याचं रिस्क ॲपिटाईट जास्त असू शकतं. जसं मी लास्ट 4 वर्षाची नोकरी केली तेव्हा ऑलरेडी माझं रिटायरमेंट प्लॅनिंग झालं होतं, अँड ऑल द मनी दॅट फ्लोड वॉज एक्स्ट्रा टू मी, विच वॉज फ्री फॉर इन्व्हेस्टमेंट. तर आय इन्व्हेस्टेड मोस्ट ऑफ दॅट इन स्मॉल कॅप्स, कारण स्मॉल कॅप्समध्ये रिटर्न्स नेहमीच जास्त मिळतात आणि फंडामेंटल तुम्ही जरा चांगले बघून घेतले तर लॉसची शक्यता एक्सेप्ट एखादा तळवलकर कमी असते. तर लार्ज कॅप्समध्ये ब्लू चिप्समध्ये तुम्हाला तुमचे रिटर्न्स थोडेसे लिमिटेड असतात. अँड कन्सिडरिंग दॅट आय वॉज ॲट द एंड ऑफ माय प्रोफेशनल करिअर आणि माझ्याजवळ खूप म्हणजे मला लवकर माझे पैसे वाढायला हवे होते, मी थोडीशी जास्त रिस्क घेऊन स्मॉल कॅप्स मध्ये माय पोर्टफोलिओ ऑलमोस्ट 70% स्मॉल कॅप्स नाव, अँड हॅव गिव्हन मी रिअली गुड रिटर्न. तर सेक्टर वाईज काय की वेन यू आर प्लेइंग फॉर से 5 years or 10 years, sectors
तुमचे काउंट करत नाहीत सेक्टर्स, कारण सगळेच सेक्टर्स कधी आता फार्मा डाऊन आहे, आता बँकिंग अप आहे, हे हे 2-2, 3-3 वर्षांनी चालूच असतं. तर फंडामेंटली चांगला सेक्टर सगळ्या याच्यातले तुम्ही सिलेक्ट केले आणि ते 5 वर्ष केले, सो यू कॅन ऑब्व्हिएट द नीड टू लुक ॲट द सेक्टर्स पिरियॉडिकली. दॅट इज वन. आणि जसं तुम्ही म्हणालात की टेक्निकल आणि फंडामेंटल कॉम्बिनेशन असायला पाहिजे. म्हणजे माझ्या दृष्टीने मला टेक्निकल अनालिसिस एंट्री एक्झिट पॉईंटसाठी फार इम्पॉर्टंट आहे. आणि जे टेक्निकल हे करतायत त्यांच्यासाठी सुद्धा जरी प्राइस ऍक्शन कुठल्या तरी न्यूज आयटम किंवा म्हणजे मार्केट फ्रेंझीवर प्राइस ऍक्शन खूप होत असेल, तरी बिकॉज यू शुड नॉट बी सफरिंग लॉसेस इन फ्युचर, एकदा फंडामेंटल्स बघून घेणं केव्हाही चांगलं. आणि हे मत बऱ्याच लोकांनी ग्रुपवर एक्सप्रेसही केलंय मला वाटतं. थँक्यू. ओके सर, थँक्स. आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्यांची संख्या जस्ट माझ्या क्युरिओसिटी पर्पजसाठी, माझा दुसरा हेतू त्याच्यामध्ये काहीही नाही. हा हा नाही, ते सॉरी मी विसरलो होतो पॉइंट. क्लासिकल हे जे आहे म्हणजे लोक म्हणतात की वन शुड हॅव 15 to 20 कंपनीज इन अ पोर्टफोलिओ सो दॅट यू कॅन मॉनिटर वेल. आणि त्याच्यातही फोकस इन्व्हेस्टिंग हा जो कन्सेप्ट आहे, हॅव your all money invested in the best 5 to 10 stocks that you think are going up and that are fundamentally very strong. That is called focus investing. अनफॉर्च्युनेटली माझ्या पोर्टफोलिओमध्ये जवळपास सध्या 90 कंपन्या आहेत. त्याच्यापैकी 20 एक कंपन्या सगळ्या पब्लिक सेक्टर आहेत आणि त्या चांगल्या डिव्हिडंड पेइंग आहेत आणि चांगलं अप्रिसिएशनही झालंय ऑफ लेट. पण बाकी सगळ्या कंपन्या 70% ऑफ देम आर इन स्मॉल कॅप्स. आय गॉट रीड ऑफ अबाउट 20 स्टॉक्स. या आत्ताचा मार्केट युफोरिया जो आहे सध्या, आय एक्झिटेड. त्याच्यानंतरही त्या वाढतात आहेत ती गोष्ट वेगळी, बट आय हॅड टू स्टिक टू प्रोसेस ऑफ सेलिंग वेन द व्हॅल्युएशन्स हॅव गॉन टू हाय. तर मला त्याची संख्या कमी करायची आहे, बट सिन्स मला फक्त त्याचे क्वार्टरली रिझल्ट बघायचे असतात आणि जनरली हे काय मला रोजचा काही त्याच्यावर खूप वेळ इन्व्हेस्ट करावं लागत नाही. त्याच्यामुळे आय मे नॉट कम डाऊन टू 20-30, आय मे कम डाऊन टू 60. तेवढ्या असतील कदाचित माझ्याजवळ. म्हणजे बारिंग 20 कंपनीज PSUs विच आर बेसिकली फॉर डिव्हिडंड विच गिव्ह मी गुड डिव्हिडंड एव्हरी इयर. बाकी कंपन्या तेवढ्या मॉनिटर करणं मला शक्य आहे असं मला वाटतं सध्या तरी करतोय. म्हणजे इफ इट बिकम्स टू मच देन ऑफकोर्स आय विल हॅव टू रिड्यूस दॅट नंबर. ओके थँक्यू. सर, थँक्यू.